नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। शेवटच्या टप्प्यात सगळंच बाहेर काढणार, निलेश राणेंचा इशारा। निलेश राणे वैभव नाईकांची मालवणात आघाडी का नाही, समीर नलावडेंचा पलटवार। आणि शिरोडा ताज प्रकल्पाबाबत मंत्री नितेश राणेंची मोठी घोषणा। आता पाहूया सविस्तर बातम्या। अभिमानाने लोक म्हणतात की आम्ही गर्वाने मतदान करू आणि प्रेमाने करू म्हणतात आणि तुम्हीच नगराध्यक्ष म्हणून निवडून आणणार आहे असं लोक म्हणतात। खूप छान वाटतं। सगळे आहेत, पूर्ण सावंतवाडी शहर आहे, सर्व पक्षी आहे, सर्व धर्मीय आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही। वेंगुर्ले वडखोल भागामध्ये जे कोण विकास कामे झाली आहेत असं म्हणत असतील त्यांनी फक्त 5 कामं दाखवावीत, आम्ही 50 कामं दाखवतो असं चॅलेंज वेंगुर्ले शिवसेना शहर प्रमुख उमेश शेरम यांनी केलंय। शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नागेश गावडे आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचार फेरीवेळी उमेश शेरम बोलत होते। मागील 10 वर्षांमध्ये वेंगुर्ले शहरामध्ये काय कामं झालेली आहेत, जी कामं झालेली आहेत ती या ठिकाणच्या नागरिकांसाठी खरोखरच उपयुक्त आहेत का, याचा कधीतरी विचार झाला पाहिजे। आज या ठिकाणी मागील 3 वर्षांमध्ये दीपक भाईंच्या माध्यमातून या वेंगुर्ले शहरामध्ये जी कामं झालेली आहेत ती कामं ही लोकांच्या उपयोगाची कामं आहेत। ही कामं आम्ही करत असताना लोकांना काय अपेक्षित आहे, लोकांना आज काय गरज आहे, ती गरज ओळखून आम्ही वेंगुर्ले शहरामध्ये कामं केलेली आहे। आज वेंगुर्ले शहराची लोकसंख्या ही मर्यादित 10,000ची आहे। यामध्ये काय होतंय की जे उमेदवार आहेत किंवा जे सर्व नागरिक आहेत ते एकामेकाच्या परिचयाचे आहेत। हे सगळं होत असताना प्रति दावे हे होतच असतात, परंतु सगळ्यांना माहिती आहे की वेंगुर्ले शहरामध्ये कामं कोणी केलेली आहेत ती। आज आपण बघताय की एक उदाहरण घेऊया, वेंगुर्ले शहराचा वडखोल भाग। या वडखोल भागामध्ये मागची 10 वर्ष ज्याने कोणी कामं केली असतील त्यांनी फक्त 5 कामं दाखवावी। मी ह्या 3 वर्षामध्ये आम्ही केलेली कामं 50 दाखवतो। समोरासमोर येऊन हे बोललं पाहिजे कधीतरी की आम्ही आज लोकांपर्यंत पोहोचलो। लोकांच्या अडीअडचणी जाणून घेऊन पावसाळ्याच्या वेळी लोकांना झोप सुद्धा लागत नव्हती, कधी घर कोसळेल असं त्यांना भीती वाटत होती। अशा प्रत्येक लोकांची संरक्षक भिंती बांधायचं काम आम्ही केलंय। गणपती विसर्जनाच्या वेळी त्यांना एवढा प्रॉब्लेम होता की कुठे नेऊन गणपती विसर्जन करायची, ती त्यांची कामं केली आहे। लोकांना सिमेंटीकरण, डांबरीकरण ही तर कामं सोडाच, त्याचबरोबर लाईट सारखी समस्या ह्या सुद्धा आम्ही त्या ठिकाणी लोकांच्या सोडवलेल्या आहेत। हे सगळं करत असताना वैयक्तिक काही अडचणी असतील
त्यावेळी सुद्धा प्रत्येक ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहोत आणि हे सर्व केल्यानंतर तुम्हीच लोकांना विचारा की या ठिकाणी आम्हाला मतं मागण्याचा काय अधिकार आहे। आम्ही अधिकाराने लोकांकडे मतं मागतोय आणि मला खात्री आहे की अशा प्रत्येक वॉर्डमध्ये प्रत्येक प्रभागामध्ये आम्हाला मतं मागण्याचा अधिकार आहे आणि ही मतं नुसती मागत नाही आम्ही, कारण त्या ठिकाणी तशा पद्धतीचं काम आम्ही केलेलं आहे। त्यामुळे या ठिकाणी प्रत्येक प्रभागामध्ये आमचे उमेदवार आणि आमचा नगराध्यक्ष नक्कीच निवडून येईल याची मला खात्री आहे। वेंगुर्ले नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेनं प्रचारात जोरदार मुसंडी मारली आहे। नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नागेश उर्फ पिंटू गावडे आणि प्रभाग क्रमांक 9 मधील नगरसेवक पदाचे उमेदवार ॲडव्होकेट श्रद्धा परब बाविस्कर, सुहास जाधव यांच्या प्रचारार्थ जोरदार शक्ती प्रदर्शन शिवसेनेच्या वतीनं करण्यात आलं। मी प्रभाग 9 मध्ये म्हणेन आमचा राऊवाडा असेल, पाटीलवाडा असेल, आनंदवाडी असेल, इथे त्यांचं नाव प्रामुख्याने घेतलं जातं। वर्चस्व कोणाचं तर नागेश गावडे साहेबांचं असं म्हटलं जातं आणि ते वर्चस्व त्यांनी स्वतःच्या कामामध्ये निर्माण केलं। स्वतःला झोकून देऊन त्यांनी जी काही समाजसेवा नागरिकांसाठी केली आहे त्याचं फळ, त्याची पोचपावती निश्चितपणे या निवडणुकीला आम्हाला मिळेल असं मला वाटतं। माननीय दीपकभाई केसरकरांच्या माध्यमातून गेली 4 वर्ष म्हणजे 15 वर्ष ते आमदार आहेत या मतदारसंघामध्ये, परंतु या गेल्या 3-4 वर्षामध्ये आम्ही जी काही कामं केली ती वालावलकर साहेबांच्या माध्यमातून, पत्रिकेच्या माध्यमातून, पॅम्पलेटच्या माध्यमातून आम्ही जनतेसमोर ठेवणार आहोत। आणि जी कामं आम्ही जनतेकडून केली त्या कामाच्या मोबदल्यामध्ये जर तो विकास आम्हाला पुढे चालू ठेवायचा असेल तर मतदारांनी आशीर्वादाच्या रूपाने आम्हाला मतदान करून आम्हाला निवडून द्यावं एवढीच विनंती मी आज करेन। आणि सर्व आमची शिवसेनेचे आमचे पदाधिकारी एरव साहेब आमच्या सोबत आहेत, वालावलकर साहेब आहेत, आमचे नगराध्यक्ष आहेत, दीपकभाई आहेत आणि सर्वांच्या सहकार्याने ही निवडणूक आम्ही निश्चितपणे जिंकू असं मला वाटतं। मी आज ॲडव्होकेट म्हणून काम करत असताना एक मुद्दा मला सांगावा असं वाटतो की गेली 8 वर्ष मी ॲडव्होकेट म्हणून वकिली करते। लोकांना न्याय देण्याचं काम करत असताना ज्या न्यायालयामध्ये केसेस येतात त्या सोडवण्यासाठी आम्ही ते काम करतो, परंतु शिवसेनेची महिला शहर प्रमुख म्हणून दैनंदिन जीवनामध्ये लोकांना अनेक अडचणी असतात आणि त्यांना कुठेतरी न्यायाची अपेक्षा असते। ते काम शिवसेना पक्षाच्या माध्यमातून मला करता आलं त्याबद्दल मी पक्षाचे मनपूर्वक आभार मानते आणि जी संधी मला पक्षाने दिली आहे त्या संधीचा पूर्णपणे मी फायदा घेईन आणि सोबत शेवटपर्यंत पक्षाचं काम मी जनतेसाठी करत राहील असा विश्वास मी आज तुम्हाला देते। प्रथम मी आधी जय भीम करतो आणि सर्व परिवर्तनवादी महामानवाला आणि नेत्यांना मी अभिवादन करतो। तसेच मला शिवसेनेने जी उमेदवारी दिली त्याबद्दल मी त्यांचा पण आभार मानतो आणि ज्या मी प्रभागामध्ये उभा राहिलो 9 मध्ये आणि मला जो वारसा म्हणजे बाबा आमचे पोलीस पाटील होते त्यांनी जे काम केलं त्याच पद्धतीने मी काम करेन असं मी त्यांना ग्वाही देतो आणि मी जो काही काम करेल ते मी चांगल्या प्रकारे करेन असे मी आनंदवाडी, पाटील आणि राऊवाडा यांना मी आश्वासन देऊन मला भरघोस मतांनी मदत करेल अशी मी इच्छा व्यक्त करतो। काय साधारण प्रलंबित कामं आहेत किंवा काय आगामी आपण करणार आहात याबद्दल काय सांगा? सर्वप्रथम मी आनंदवाडी, पाटीलवाडी, राऊवाडा प्रथम त्यांना पाण्याचा जो प्रश्न भेडसावत आहे किंवा रस्ते गटार वगैरे असते, सांडपाण्याचा मच्छर वगैरे जास्त होत असतील त्यांचा मी सर्वप्रथम मी त्यांना जी सुखसोयी मिळेल किंवा त्यांना जे आरोग्य समृद्धी होईल याचे मी प्रयत्न करेन। कणकवली नगरपंचायतीच्या निवडणुकीत आता अधिकच रंगत वाढली आहे। कणकवली प्रभाग क्रमांक 13 मध्ये बिजलीनगर परिसरात कणकवली शहर विकास आघाडीचे नगरसेवक पदाचे उमेदवार जयेश धुमाळे यांच्या प्रचारासाठी संदेश पारकर, सुशांत नाईक यांनी घरोघरी जाऊन प्रचार केला। प्रतिस्पर्धी उमेदवार बंडू हरणे हे आपल्या प्रभागात अवघ्या 1 मताने निवडून आले, त्यामुळे यावेळी बिजलीनगर वासीय नेहमी नाईक यांच्या पाठीशी राहिलेत, ते आता जयेश धुमाळे यांच्यासोबत राहतील यावेळी संदेश पारकर यांनी विश्वास व्यक्त केलाय।
आणि मोठं मताधिक्य हे नेहमीच ह्या वॉर्डने नाईकांना दिलेलं आहे. काय सांगा? खरं तर हा सुशांत नाईकांचा बालेकिल्ला आहे आणि या बालेकिल्ल्यामध्ये प्रभाग क्रमांक 13 बिजलीनगर या बालेकिल्ल्यामध्ये आमचे सहकारी जयेश धुमळे यांना उमेदवारी दिलेली आहे. मोठ्या मताधिक्यानं ते या मतदारसंघातनं निवडून येतील. आपण ज्या उमेदवारांचं प्रतिस्पर्धी उमेदवाराचं नाव सांगता त्याचा इतिहास तुम्हाला माहिती आहे का? ते 1 मताने निवडून आलेले आहेत. ज्यावेळी तेलियाळीमध्ये कडवी झुंज गौरव हरणेसारख्या माझ्या मातब्बर कार्यकर्त्यांनी दिली त्यावेळी त्यांचं ते स्वतः निवडून त्या मतदारसंघात म्हणजे त्यांच्या होम पिचवरनं फक्त 1 मताने निवडून आलेले आहेत. ते काय बिजली त्यांना ओळखून आहे. आणि या मतदारसंघामध्ये हा सुशांत नाईकांचा बालेकिल्ला आहे. या मतदारसंघामध्ये जयू धुमाळे हे फार मोठी परिश्रम घेत आहेत, मेहनत घेत आहेत, दारोदारी प्रत्येक मतदारापर्यंत त्या ठिकाणी पोहोचत आहेत. आणि एक जास्तीचं जे मताधिक्य आहे नगराध्यक्ष म्हणून संदेश पारकरना आणि जयू धुमाळेनं सुद्धा मोठ्या मताधिक्यानं या मतदारसंघातनं जयू धुमाळे विजयी होतील. कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतोय काय सांगा? आम्ही आता शहर विकास आघाडीच्या माध्यमातून जनतेशी जुळत आहोत आणि ह्या जे सत्ताधाऱ्यांचं भ्रष्ट कारभार आणि जे भय निर्माण करण्याचं जे चालू आहे कणकवली शहरामध्ये त्या विरोधात आम्ही हे शहर विकास आघाडी एकत्र येऊन सर्वपक्षीय त्यामध्ये निलेश राणे आमदार निलेश राणे साहेब असतील, वैभव नाईक साहेब असतील, सतीश सावंत साहेब असतील, तेली साहेब असे सर्व पक्षाचे आणि सर्व समाजातील घटक हे आम्हाला या आघाडीचा पाठिंबा दिलेला आहे त्यांनी आणि सगळे आमच्या पाठीशी आहेत. आणि मला खात्री आहे की कणकवलीची जनता ही स्वाभिमानी जनता आहे. ती कोणाला ती भीतीखाली कोणाच्या दबावाखाली राहणारी नाही. त्यामुळे ह्या भविष्यात जे 3 तारीखला निकाल येईल त्यामध्ये शहर विकास आघाडीचा निश्चितपणे 17 नगरसेवक पदाचे उमेदवार हे विजयी होतील आणि नगराध्यक्षचे उमेदवार माननीय संदेशजी पारकर हे देखील विजयी होणार आहोत आणि 3 तारीखला गुलाल हा आमचाच उधळेल याबाबत शंका नाही. आपल्यासमोर उपनगराध्यक्ष होते बंडू हरणे हे आहेत, कसं बघताय? बंडू हरणे हे देखील उपनगराध्यक्ष जरी असले तरी त्यांच्यासाठी सुद्धा हा वार्ड तसा म्हटलं तर नवीन आहे. त्यांचं कार्यक्षेत्र हे जास्तीत जास्त तेलियाळी वगैरे ह्या पट्ट्यातच आहे. कारण आम्ही ज्या इथे आता फिरतो त्यावेळेला आमचं ते लक्षात येतं की त्यांचाच देखील इथे त्याचा संपर्क नाही. इथे सुशांत नाईक यांचाच मानणारी जनता आहे इथली आणि सुशांत नाईक यांचं इथे तसं काम आहे आणि त्यांची नाळ सुशांत नाईक सोबत इथल्या जनतेशी जुळलेली आहे आणि भविष्यात ह्या जनतेच्या मनात घर निर्माण करण्याचं नक्की मी प्रयत्न करेन आणि त्यामध्ये मी यशस्वी होईन आणि त्याने मला त्यांची सेवा करायची संधी द्यावी ही मी त्यांना विनंती करतो. कोकणातील आंबा हंगाम उंबरठ्यावर आलेला असताना फुलमाशी, तुडतुडे आणि इतर आजारांचा धोका वाढत चाललाय. अशा संवेदनशील काळात किरिये रामेश्वर आंबा संशोधन केंद्रातील प्रमुख अधिकारी मुंबईत जास्त आणि केंद्रात कमी थांबतात असा गंभीर आरोप सुराज्य अभियानाचे समन्वयक डॉक्टर रविकांत नारकर यांनी पत्रकार परिषदेत केलाय. संशोधन केंद्राचा कारभार सुधारला नाही तर आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. बाळशास्त्री जांभेकर स्मारक आणि पत्रकार भवन इथं हिंदू जनजागृती समितीच्या सुराज्य अभियानाची पत्रकार परिषद डॉक्टर नारकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी ॲडव्होकेट वीरेंद्र इचलकरंजीकर, राजेंद्र पाटील, सत्यवान कदम, बागायतदार दीपक वारिक, विकास दीक्षित, रवींद्र कारेकर, अशोक करंगुटकर आदी उपस्थित होते. पण आज या ठिकाणी ज्यावेळी आम्ही गेल्या वर्षी RTI केला त्या RTIच्या अंतर्गत जे काय आपल्याला माहिती मिळाली ती खूप धक्कादायक आहे. कारण गेल्या 10 वर्षामध्ये 5 कोटीच्या वर वेतन म्हणून त्यांना दिलं गेलं आहे आणि या 10 वर्षामध्ये ना कुठल्या प्रकारचं संशोधन झालेलं नाही आहे. उलट जे काय ब्राझीलमध्ये वगैरे संशोधन झालेलं आहे ते त्याचं क्रेडिट ते कधी कधी स्वतः घेताना आपल्याला या ठिकाणी दिसतात. आंब्यावर संशोधन होणं आणि आंबा उत्पादकांना त्याचा लाभ होणं याच्याऐवजी तिथे आम्ही ज्यावेळी सर्वे केला त्यावेळी काय आपल्याला आढळलं तर तिथे ड्रॅगन फ्रूटची लागवड केलेली आहे आणि ते ड्रॅगन फ्रूटचं उत्पादन घेत आहेत. म्हणजे लाखो रुपये खर्च करून 20,000 आणि 22,000 उत्पादन घेण्याचा तिथे एक उपक्रम राबवला जातो आहे. बरं, ही ड्रॅगन फ्रूट विकत कोण घेत आहे तर त्यांचेच कर्मचारी विकत घेत आहेत आणि सांगतायत काय की शेतकऱ्यांना एक पर्यायी उत्पादनाचा साधन म्हणून आम्ही हा प्रायोगिक तत्वावर सुरू केलेला आहे. ही फार हास्यास्पद गोष्ट आहे ना. आंबा संशोधन केंद्र आहे, एवढा मोठा त्यांचं उत्पन्न आहे, 1200 कलमं आहेत, तर त्या अनुषंगाने जिल्ह्यातील उत्पादकांना
आंबा उत्पादकांना त्या केंद्रामधून कुठल्या प्रकारचा लाभ दिला तर हे आंबा उत्पादन वाढू शकेल, अशा प्रकारचं त्या ठिकाणी काही झालेलं आपल्याला दिसत नाही आहे. मला असं म्हणायचं आहे की ह्या केंद्राची जी निर्मिती झाली त्या निर्मितीमागचा जो उद्देश आहे तो उद्देशच खऱ्या अर्थाने ह्या केंद्राने चुकीचा ठरवला आहे. म्हणजे ज्या केंद्राचा फळबागायतदारांना, आंबा बागायतदारांना जेवढा फायदा व्हायला पाहिजे त्या पटीत फायदा झालेलाच नाही. आणि त्याचं मूळ कारण म्हणजे ते केंद्र आहे. त्या केंद्राकडे योग्य प्रकारे मार्गदर्शक नाही आहेत आज उपलब्ध. दुसरी गोष्ट, कर्मचारी नाही आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे जे संशोधन झालं पाहिजे ते त्या केंद्रात संशोधन होतच नाही आहे असं मला म्हणायचं आहे. आणि योग्य वेळी की माझे 200 बागा कलमं आहेत, मला आता त्या ट्रीटमेंटची आवश्यकता आहे. तर ते होते मुंबईला. तिथून आता त्यांच्या परत त्यांना विचारलं की मग तुमच्या कार्यालयात कोण आहेत का, म्हणजे ऑप्शनल. तिथे जाऊन मी त्यांना घेऊन येईन, माझ्या बागेत नेईन आणि सर्व झाडं दाखवीन. तरी पण तिथे कोण नाहीत. म्हणजे आमच्याकडचा बघा, आमच्याकडचा आंबा बागायतदार शेतकरी आहे तो काय प्रशिक्षित शेतकरी नाही आहे की जो स्वतःच्या बुद्धीने सगळ्या प्रश्नाची उकल करू शकेल. त्यामुळे ह्या केंद्राची आम्हाला तशी पण गरज होती. त्या उद्दिष्टानेच ते केंद्र स्थापित केलं गेलं, कार्यरतसुद्धा झालं. परंतु त्यांच्याकडून हवा तसा प्रतिसाद मिळत नाही, अत्यंत उदासीन प्रतिसाद आहे. आता दुधवाडकर आणि वारिक साहेबांनी जे सांगितलं तेच मुद्दे मी अधोरेखित करू इच्छितो. हे सगळं त्यांच्याकडून अपेक्षित आहे, पण ह्या दोघांनी जे सांगितलं तेच मी पुढे नेऊ इच्छितो की तिकडचे जे सक्षम अधिकारी आहेत, जे तिथे त्यांची नेमणूक झाली आहे, तेच एवढे उदासीन आहेत की ते तिथे जागेवरच नसतात. हा अनुभव मलाही आहे. मी तिकडे गेलो माझ्या काही समस्या घेऊन, तर त्यांच्याकडून असाच कोल्ड रिस्पॉन्स. तर जसे इतर ठिकाणी शेतकरी आत्महत्या करतात, आपल्याकडे आत्महत्या होत नाहीत. आपला माणूस मुंबईला जातो, काय मिळेल तो काम करायला तिकडे जातो. पण मग आंबा बागायतदार अशा आत्महत्या करायला लागल्यावरती ही काहीतरी व्यवस्था सुधारणार आहे का, हा मात्र प्रश्न तिथे नक्की आहे. प्रसंगी नमूद करायसारखे वाटते ती म्हणजे हेल्पलाईन नंबर असायला पाहिजे त्या केंद्राला, जेणेकरून प्रत्येक शेतकरी त्या हेल्पलाईनचा वापर करून आपली बागायती किंवा आंब्यावर येणारे वेगवेगळे आजार त्याला योग्य माहिती मिळेल, याच्यासाठी ती हेल्पलाईन असावी. आता हेल्पलाईनचा उपयोग त्याला त्याचबरोबर दुसरी अशी आमची ह्याच्या अनुषंगाने सांगावसारखं वाटतं, प्रत्येक क्षेत्रात संशोधन केंद्रात एक मॉडेल बाग असते, आदर्श बाग म्हणू आपण. द्राक्ष बागायच्यांची त्यांची आदर्श बाग असते कुठेतरी त्या संशोधन केंद्राची. तशी गिरिय संशोधन केंद्राने एक आदर्श हा विषय आम्ही घेतला. आता ते काय करतायत, 73 एकर जमीन आहे, 1200पेक्षा जास्त माणूस येऊन तो पाहिजे ते औषध त्याला पाहिजे ते मारणार आणि नेणार असं करत होते. आता ते म्हणतात की आम्ही एक राज्य सरकारला प्रस्ताव दिला आहे की 29 कोटी आणा, मग आम्ही हे करू ते करू. पण जे आत्ता व्हायला पाहिजे ते होत नाही आहे. 29 कोटी येणार कधी, ते अद्ययावत संशोधन केंद्र बनणार कधी आणि लोकांना त्याचा फायदा होणार कधी. त्याच्या आधी सोलापूरचे आंबे इथे विकायला येतील, गुजरातचे विकायला येतील आणि इथले आंबा उत्पादक आत्महत्या करायला लागतील. इथपर्यंत हे जाऊ द्यायचं आहे का, हा त्याच्यातला प्रश्न आहे. त्यांचा जो आम्हाला सपोर्ट हवा आहे त्याच्यामध्ये टेक्निकल, आम्ही त्याच्यामध्ये कॉम्पिटंट नाही ना. शेतकरी सगळे शेतकरी सुशिक्षित नाहीत. मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे की जो तो प्रत्येक ज्ञानी नाही त्याच्यामध्ये ना, की आम्ही काय वापरलं पाहिजे. मग अशा याच्यामध्ये काय होतं, विक्रेते काहीतरी बुलबुलाय दाखवून विकतात, मग ते चुकीचे औषध दिलं, आणखीन नुकसान व्हायला लागलं त्याच्यामध्ये. ह्यांची जबाबदारी बेसिकली आहे की त्यांनी आम्हाला योग्य दिशेने नेलं पाहिजे ना. औषधांवर खर्च करायचे आणि फलनिष्पत्ती मात्र काही नाही. तर ह्या संदर्भात ती जबाबदारी राहते ना त्यांची फळ संशोधन केंद्राची, की हे सहाय्य आंबा उत्पादकांना होणं. म्हणजे गेल्या 10 वर्षामध्ये त्या फळ संशोधन केंद्राचे जे कोणी अधिकारी आणि कर्मचारी आहेत तर त्यांच्या पगारावर 5 कोटी रुपये खर्च केलेला आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणावर त्यांच्यावर खर्च केला जातो आणि त्याची फलनिष्पत्ती मात्र काहीच नाही. तर ही खूपच अशी गंभीर गोष्ट आहे. म्हणजे कशा पद्धतीनं सगळं सरकारचं खर्च व्यय होतो ना, तर ही खूप गंभीर गोष्ट वाटली अशी. आणि आंबा ही खरं तर सिंधुदुर्गची ओळख आहे. तर ती ओळख भविष्यात कुठे पुसली जाईल की काय, अशा प्रकारची एक शंका निर्माण झालेली आहे या सगळ्या परिस्थितीमुळं. तर ह्या संदर्भात त्यांनी काहीतरी ठोस कृती करावी. बोलावं हे राणीसाहेबांच्या बंगल्यावर
जी काय आग त्यावेळी घातली गेली त्या काळात, माझ्या असेल तिकडे असेल, त्यात आरोपी कोणाचं नाव बघा ना, कोण आहे तो, ते नगराध्यक्ष झाले. मागचा इतिहास जरा काढून प्रत्येकाने बघावा ह्या सगळ्या गोष्टीवर. शेवटी बघा की ज्यावेळी सत्तांतर होतात ते प्रत्येकजण आपल्या नेत्यांचे फोटो लावतात. हे साधारण विषय आहे. मला त्या विषयात जास्त माहिती नाही. तुम्ही हा प्रश्न जास्त संदेश पारकरला विचारा. पण माझ्या माहितीप्रमाणे हे जो इथला जे काही बंगल्याचं प्रकरण त्यावेळी झालं, माझ्या किंवा साहेबांच्या बंगल्यावर झालं, ते आरोपी कोण होते, कोण नगराध्यक्ष झाले, हे एकदा आपणही जरा तपासून बघा कोण झाले ते. म्हणजे आपल्यालाही त्याचं उत्तर त्या ठिकाणी सापडेल. कोणी बोलावं हे. राणेसाहेबांच्या बंगल्यावर जी काय आग त्यावेळी घातली गेली त्या काळात, माझ्या असेल तिकडे असेल, त्यात आरोपी कोणाचं नाव बघा ना, कोण आहे तो, ते नगराध्यक्ष झाले. मागचा इतिहास जरा काढून प्रत्येकाने बघावा ह्या सगळ्या गोष्टीवर. शेवटी बघा की ज्यावेळी सत्तांतर होतात ते प्रत्येकजण आपल्या नेत्यांचे फोटो लावतात. हे साधारण विषय आहे. मला त्या विषयात जास्त माहिती नाही. तुम्ही हा प्रश्न जास्त संदेश पारकरला विचारा. पण माझ्या माहितीप्रमाणे हे जो इथला जे काही बंगल्याचं प्रकरण त्यावेळी झालं, माझ्या किंवा साहेबांच्या बंगल्यावर झालं, ते आरोपी कोण होते, कोण नगराध्यक्ष झाले, हे एकदा आपणही जरा तपासून बघा कोण झाले ते. म्हणजे आपल्यालाही त्याचं उत्तर त्या ठिकाणी सापडेल. त्यांच्यावर मी काय उत्तर देऊ, ते एका शहराचे नगराध्यक्ष आहेत, लक्षात ठेवा. त्याचं उत्तर आहे ते स्थानिक इथले लोक देतील ना, काय त्यांनी करे. बघा शेवटी आम्ही मंडळी शेवटपर्यंत युती व्हावी ह्या विचाराचे होते. आम्ही कोणी युती कधी तोडलेली नाही. पण त्यांनी मालवणला आदरणीय निलेश राणे तिथले स्थानिक आमदार असताना सुद्धा 2 दिवस त्याच्या फॉर्म भरायच्या 2 दिवस आलेली प्रेस फक्त आपण बघा. तिथल्या स्थानिक नेतृत्वाने प्रेस घेतलेली बघा की 4 जागा बघा नगराध्यक्ष आम्हाला द्या, 14 जागा आम्ही लढवतो, 15 जागा आम्ही लढवतो. म्हणजे चेष्टा केल्याचं काम ही भारतीय जनता पक्षाच्याच पदाधिकाऱ्यांनी तिथलं केलं आहे. कणकवलीत आमची मोठी अपेक्षा नव्हती की राणेसाहेबांच्या शेवटी बघा ज्यावेळी खासदार राणेसाहेबांची मनापासून शेवटपर्यंत, मी त्यांना मनापासून धन्यवाद देईन, शेवटपर्यंत प्रयत्न केले ती युती व्हावी म्हणून. पण युती कोणी मोडली ह्याचा विचार कधी व्हायला पाहिजे. आम्ही कणकवलीत जास्त अपेक्षा केली नव्हती. आमचे सगळे महत्त्वाचे जे कार्यकर्ते इथले आहेत, संजय आगरे असतील, हे सगळे घेऊन पालकमंत्र्यांनी बोलल्यानंतर तिकडे गेले. आमचा प्रस्ताव आम्ही दिला, पण त्या प्रस्तावाला कधी त्याला कचऱ्याची टोपली दाखवली गेली, त्यांनी उत्तर दिलं गेलं नाही. म्हणजे पूर्वनियोजित होतं. आम्ही कधी आता बघा तुम्ही त्यांच्या सगळ्याच मंडळींनी आम्ही सोबत लढणार, छत्रपती भाजप करणार, अशा प्रकारचे विषय होते. प्रभाकर सावंत काय बोलले तुम्ही विचार करा. पालकमंत्री काय बोलले हे तुम्हीच दाखवलंय. आमच्यातला कोण बोलला की बाबा निलेश राणे बोलले, कधी बोलले, ज्यावेळी ही सगळी मंडळी बोलली त्याच्यानंतर निलेश राणे काय बोलले की ते जर असा विचार करत असतील तर आम्हाला विचार करावा लागेल. आम्ही शेवटपर्यंत नारायण राणे साहेब यांनी सांगितलेल्या सूचनेचं आम्ही पालन करत होतो. शेवटच्या दिवशीपर्यंत आम्ही वाट बघत होतो. आम्ही फॉर्म मागे घेईपर्यंत आमची इच्छा होती की आम्हाला काहीतरी निरोप येईल म्हणून. शेवटपर्यंत आम्ही इथे सुद्धा निर्णय घ्यायला आम्हाला वेळ झाला, त्याचं कारणच ते होतं. आम्ही मालवणमध्ये पण त्यांना 10 सीट द्यायला तयार होतो. केसरकर साहेब पण तिकडे सावंतवाडीत पण त्यांना सीट द्यायला तयार होते. निलेश राणे त्यांना सीट द्यायला तयार होते. वेंगुर्ल्यात पण आम्ही कबूल केलेलं होतं, चला तुमचा नगराध्यक्ष, तुमचा नगराध्यक्ष. 2-2च्या प्रस्तावावर सुद्धा आम्ही तयार होतो. आम्ही कुठल्या युतीमध्ये आम्ही खोटा घातलेला नाही. आम्ही प्रामाणिक व्हावी अशा प्रकारची आमची इच्छा होती. आज जर तुम्ही निलेश राणेंना टार्गेट करत असाल तर आम्ही ऐकणार आहे का. शेवटी आम्ही त्यांच्याबरोबर काम करणारे कार्यकर्ते आहोत. त्याच माध्यमातून ह्या सगळ्या घटना पुढच्या ठिकाणी झाल्या. नेमकं कारण काय होतं नाही, कारण भारतीय जनता पक्षाचेच सगळे पदाधिकारी तुम्हाला सांगू शकतील, ते सांगतील तुम्हाला याचं कारण काय होतं ते. आणि काल निलेश राणेने आपल्या वक्तव्यात त्यांनी बोललेत कोण याला कारणीभूत आहेत की कशामुळे आहे ते बोललेत. आणि स्थानिक लोक यांच्या माध्यमातून झालंय. आम्ही शेवटपर्यंत हे प्रयत्न आमचे शेवटच्या दिवशीपर्यंत प्रयत्न होते. शिंदे साहेबांचे असतील, उदय सामंत असतील, निलेश राणे असतील आणि खासदार नारायण राणे साहेब असतील, या सगळ्यांनी प्रयत्न शेवटपर्यंत केलेत. आणि म्हणून शेवटी
बघा, निवडणुकीला दिवस पण नव्हते, आम्हाला निर्णय घ्यावा लागला. ह्याचं कारणच असं आहे बघा, आजपर्यंत 26 आम्हाला निशाणीसाठी थांबावं लागलंय. शेवटी निर्णय हा घेतला गेला पार्टीने. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. आवाज पुन्हा. प्रभाग क्रमांक 9 मध्ये शिवसेनेचे उमेदवार अजय गोंदावळे आणि पूजा आरवारी यांनी प्रचाराला शुभारंभ केलेला आहे. घरोघरी जाऊन ते प्रचार करतात. अजय भाई, तुम्ही डोर टू डोर जाताय, घरोघरी प्रचार करताय, कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला? माननीय आमचे आमदार दीपकभाई केसरकर यांनी आमच्यावर जी जबाबदारी दिलेली आहे आणि संजूभाई परब यांनी पण जी जबाबदारी दिली आहे, या जबाबदारीतून आम्ही एक या वॉर्डचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आज दोघंही आम्ही सज्ज आहे. आणि शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण निशाणी ही निशाणीवर आम्ही आज मतं मागण्यासाठी लोकांकडे फिरत आहोत. आणि चांगला प्रतिसाद आहे लोकांकडून चांगला प्रतिसाद मिळतोय. लोकांकडून चांगले आशीर्वाद मिळत आहेत. घराघरात आमचं स्वागत होत आहे. आणि लोकांना वाटतं की एक स्थानिक उमेदवार या ठिकाणी असावा आणि स्थानिक उमेदवाराकडूनच आपली जी काय विकास कामे असतील किंवा आपल्या ज्या अडीअडचणी असतील ह्या सोडवल्या जाऊ शकतील असा लोकांचा विश्वास आहे. त्यामुळे लोकांनी सांगितल्याप्रमाणे आणि लोकांच्या आशीर्वादाप्रमाणे आज आम्ही इथे उभे आहोत. आणि लोकांनी सांगितलं की तुम्हीच बहुमताने निवडून याल अशी लोकांनी आमच्याकडे सांगितल्यामुळे लोकांनी आम्हाला, त्यामुळे आम्ही खूप विश्वासाने या ठिकाणी काम करत आहोत. लोकांच्या घरी घरी पोहोचत आहोत आणि लोकांनी आम्हाला शुभ आशीर्वाद दिलेले आहेत. त्यामुळे ठीक आहे, एकदम चांगली गोष्ट आहे. निश्चितच तुम्ही सुद्धा प्रचार करताय, प्रचारात उतरलेलात. महिलांचा कसा प्रतिसाद मिळतोय, काय विश्वास व्यक्त करताय? महिलांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. आताच तुम्ही माझ्या मागे पण बघू शकता, खूप चांगला प्रतिसाद आहे. त्या विश्वासाने माझ्यासोबत जोडल्या जात आहेत. त्यांच्या काही आहेत प्रश्न आहेत ते मी या पदावर बसल्यावर नक्कीच सोडवणार आहे. मी त्यांना तसं आश्वासनही दिलं आहे. दीपकबाईंनी जो माझ्यावर विश्वास टाकला आहे, संजूबाईंनी जो माझ्यावर विश्वास टाकला आहे, तो मी या पदावर बसल्यावर नक्कीच त्यांच्या विश्वासाला पात्र ठरेन आणि माझ्या सहकारी ज्या महिला आहेत त्यांचे सगळे जे काय प्रश्न आहेत ते सोडवेन. निश्चितच तुमचे पती निवडणुकीच्या रिंगणात आहेत. कसं तुम्ही बघता ह्या प्रचाराकडे? तुम्ही सुद्धा स्वतः त्या प्रचारामध्ये उतरलेलात, कसा प्रतिसाद मिळतोय? त्यांची पत्नी म्हणून काय वाटतं? मला खूप आनंद वाटतो या बाबतीत आणि मी कायम ह्यांच्याबरोबर राहणार आणि मदत करत राहणार. वेंगुर्ल्यामध्ये किंबहुना आमच्या सिंधुदुर्गामध्ये पहिला 5 स्टार प्रकल्प कधी होणार याची वर्षानुवर्ष आपण चर्चा करत होतो. काही वर्षापासून शिरोड्यामध्ये होणारा ताज प्रकल्प, ताज हॉटेलचा प्रकल्प या बाबतीमध्ये चर्चा झाल्या, पाठपुरावा केला गेला. पण आज आमचं महायुतीचं सरकार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेल्या ह्या सरकारच्या माध्यमातून माझ्या हातामध्ये या ताज हॉटेलसाठी लागणारी MCZMA कमिटीचा क्लिअरन्स म्हणजे एन्व्हायरमेंट क्लिअरन्स, पर्यावरण क्लिअरन्स ची परवानगी आता माझ्या हातामध्ये आलेली आहे. म्हणजे आमच्या सिंधुदुर्गामध्ये पहिला 5 स्टारचा मार्ग हा मोकळा झालेला आहे आणि आता ताज हॉटेल बरोबर एक ट्राय पार्टी अग्रीमेंट होईल. तिकडच्या जनतेचे प्रलंबित प्रश्न असतील त्यांना विश्वासात घेऊन आपल्या सिंधुदुर्गामध्ये हक्काचं पहिलं 5 स्टार हॉटेल लवकरच आता उभं राहील. ही आनंदाची बाब मला आपल्या माध्यमातून जनतेला द्यायची आहे. फक्त हे हॉटेल उभं राहणार नाही
पण इथे उपलब्ध असणाऱ्या सगळ्या नोकऱ्या, जोडधंदे, त्याला लागणारे जे काही व्यवसाय आहेत त्यालाही मोठ्या प्रमाणामध्ये चालना मिळणार आहे। मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी ह्या निमित्ताने माझ्या वेंगुर्ल्याच्या तरुण तरुणींना सांगेन की आमच्या जिल्ह्यामध्ये हा प्रकल्प येत असला तरी या प्रकल्पामध्ये लागणाऱ्या किंवा उपलब्ध होणाऱ्या नोकऱ्यांवर सर्वात पहिला अधिकार हा आमच्या वेंगुर्ल्याच्या तरुण तरुणींचा आहे। म्हणून त्यांना जे काही प्रशिक्षण लागेल ते आम्ही देऊच, पण ह्या क्षेत्रामध्ये ज्या ज्या नोकऱ्या माझ्या ताजशी ऑलरेडी माझ्या बोलणं झालेलं आहे त्या नोकऱ्यांच्या याद्या माझ्याकडे उपलब्ध केल्या जातील जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून, आणि त्या नोकऱ्या आमच्या सिंधुदुर्ग किंबहुना प्राधान्य क्रमांकाने आमच्या वेंगुर्ल्याच्या तरुण तरुणांना उपलब्ध करून देण्याचं काम हे आमच्या माध्यमातून होईल। हा विश्वास आपल्या माध्यमातून मी माझ्या तरुण तरुणींना देतो। जोरदार प्रचार सुरू केलेला पाहायला मिळतोय। भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्रद्धाराजे भोसले आहेत, त्याचबरोबर प्रभाग 3चे उमेदवार आनंद नेवगी, मोहिनी मडगावकर यांचाही प्रचार सुरू झालेला आहे। युवराज लखमराजे भोसले आपल्या सोबत आहेत। युवराज, काय सांगाल, तुम्ही डोर टू डोर जाताय, कसा प्रतिसाद मिळतोय? आतापर्यंत आपण वेगवेगळ्या प्रभागामध्ये फिरतोय, एक चांगलं पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळतोय आणि एक चांगल्या पद्धतीने लोक आपल्यावर संपर्क करतायत, त्यांची अडचणी आपल्याला सांगतात आहे आणि कुठेतरी या पुढच्या काळामध्ये आपण 100% इथं निवडून येऊन हे कामं संपूर्ण करून घेऊ। आपण निश्चितच काय विश्वास व्यक्त कराल? तुमच्या नगराध्यक्ष पदासह 20 उमेदवार जे आहेत नगरसेवक पदासाठी ते रिंगणात आहेत। आपण एकच मुद्दा घेऊन पुढे चालतोय आणि ते सगळे 20 उमेदवार आणि आपले नगराध्यक्ष एकच मुद्दा घेऊन पुढे जाणार आहे आणि ते विकासाचा मुद्दा घेऊन पुढे जाणार आहे आणि मला आत्मविश्वास आहे की आपलं पूर्ण सावंतवाडी शहर ते कुठेतरी आपलं भारतीय जनता पार्टीच्या मागे 100% राहील। निश्चितच दोडामार्गचे नगराध्यक्ष चेतनजी चव्हाण आपल्या सोबत आहेत। तुम्ही सावंतवाडीत प्रचारासाठी उतरलेलात, या रिंगणात उतरलेलात, कसा प्रतिसाद मिळतोय? आता मी सकाळपासून इकडे आहे तर बघत आहे की प्रत्येकाच्या ओटी आणि सर्वांच्या मती आपले जे उमेदवार आहेत हे चांगले उमेदवार आहेत आणि हे निश्चितच भारतीय जनता पार्टीमधून निवडून येणार असे उमेदवार आहेत आणि ह्या सर्व उमेदवारांना ही सावंतवाडीकर सर्व जनता सर्व एकमताने निवडून देतील हा माझ्या मते एक विश्वास आहे। निश्चितपणे विरोधकांकडून टीकाही होते विविध मुद्द्यावरनं, त्याकडे तुम्ही कसं बघता? विरोधक हे टीका देणारच। अगोदर भारतीय जनता पार्टीमध्ये असलेले पण काही लोक बोलत आहेत, त्यांनी विचार करावा, भाजपमध्ये राहून भाजप ज्यांना समजलं नाही ते बोलत आहेत, त्याच्याहून आम्ही काय बोलत नाही, त्यांच्यावर काय टीका देणं ही मी त्यांच्याहून एक नगराध्यक्ष असलो तरी वयाने कमी आहे, पण देवाकडे साईबाबांकडे मागतो की त्यांना सुबुद्धी द्यावी आणि त्यांना काहीतरी चांगलं विकासावर बोलणं हे पेक्षा न विकासाच्या बाजूने बोलणं पाहिजे। तर काही नको ते कमेंट्स, नको ते टीका ही राजकारणामध्ये सावंतवाडीकर जनता कधीच मानणार नाही आणि कधी मानणार पण नाही। भाजपच्या माध्यमातून गेली 7 वर्ष बहुसंख्य विकास कामे झाली, रस्ते आहेत, त्यानंतर गार्डन आहे, त्यानंतर मग 12माही वाहणारा धबधबा देखील आहे, तरी देखील आपण म्हणताय की विकास कामे झाली नाही। 12माही धबधब्यावर आपण स्वतः जाऊन लाईफ बॉयचं साबण घेऊन जाऊ आणि आपण यावं आणि नंतर माझ्याशी आपण बोलावं आणि रस्तेही आपण स्वतः पाहणी करावी। 12माही धबधब्यावर आपण स्वतः जाऊन लाईफ बॉयचं साबण घेऊन जाऊ आणि आपण यावं आणि नंतर माझ्याशी आपण बोलावं आणि रस्तेही आपण स्वतः पाहणी करावी। वर्षा शिरोडकर यांना 20 नोव्हेंबरला सर्पदंश झाला होता, तरी प्राथमिक उपचार करून माणगाव प्राथमिक आरोग्य केंद्रातून त्यांना उपचारासाठी सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलं। माणगाव पीएचसी अंतर्गत 30 गावं येतात। याआधी 2 व्यक्तींना सर्पदंश होऊन वेद उपचार न मिळाल्यानं त्यांना प्राण गमवावे लागले। तरीही प्रशासन इतका हलगर्जीपणा का करतय असा सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केला। यावेळी ॲडव्होकेट दीपक काणेकर यांच्या नेतृत्वाखाली 22 नोव्हेंबरला ग्रामस्थांनी माणगाव दवाखान्यात तळ ठोकून प्रशासनाला धारेवर धरलं, लोकांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम केलं। यावेळी माणगावचे माजी उपसरपंच सचिन परब, भाजपचे कार्यकर्ते बाळा कोरेगावकर, राजन तानावडे, पत्रकार मिलिंद धुरी, पत्रकार आनंद कांडरकर, सामाजिक कार्यकर्ते संकेत दड्डीकर, पंढरी इंगळे, वैभव शिरसाट आदी
उपस्थित होते. तुम्ही तुमच्याकडे जे ट्रीटमेंट मिळत नाही, तुमच्याकडे प्रॉब्लेम आहे, ट्रीटमेंट मिळत नाही असं नाही आहे हो. जे प्रायमरी ट्रीटमेंट द्यायला पाहिजे ते देऊ. प्रायमरी का एवढं मोठं 30 गावाचं तुमच्याकडे हॉस्पिटल आहे, प्रायमरी का म्हणून तुम्ही बघतात? प्रायमरी हेल्थ सेंटर. हा, हेल्थ सेंटर. मग ह्या प्रायमरी हेल्थ सेंटर मध्ये 30 गाव तुमच्याकडे म्हणतात, 30 गावाला इमर्जन्सी एखादा विषय असते. उद्या काय झालं ते पेशंटला जास्त कमी तुम्हीच म्हणताय आम्हाला तुम्ही आधी का पाठवला, असं पण आम्ही फेस केलं, असं पण फेस केलं. तुम्हाला आधी माहिती होतं का? नाही, पण आमचा प्रश्न असा आहे की हे आधी करण्यापेक्षा हे तुम्ही प्रिपेअर का नाही होत, की बाबा अशी परिस्थिती आधी पावसाळ्याचा दिवस आहे, आता जनावर बाहेर पडणार, तुम्ही प्रिपेअर का नाही आहे? ह्याच्यामध्ये बघा, माझा तुमचा पर्सनली वैयक्तिक तुमचा मी आरोप घालत नाही, माझा तुमच्याशी वैयक्तिक कुठल्या प्रकारचे मतभेद नाही. माझा प्रश्न ह्या चुकीच्या इथल्या वागणुकीमुळे 2 पेशंट दाखवले आहेत. मागच्या वेळेस गावडे म्हणून महिला होती, तिथे तुम्ही जी ट्रीटमेंट भेटली का तुम्ही? हा, त्याची पायाला पट्टी बांधली, त्याच्या पायाला पट्टी बांधली, ती पण तुम्ही म्हणत नाही, तुमच्या ऑफिस मध्ये फोडली गेली. पोरगीच आहे. मला माझा मुद्दा एवढाच आहे की जर दुर्गम भागातला विषय आहे, शिवापूर सारखा इकडे पेशंट आला, समजा त्याला अवधी एक अर्धा तास मिळत असते, तर तुम्ही आम्हाला औषध देता येत नाही म्हणून मी पुढच्या ऑफिसला रेफर करणार. असं असतं 24 तासात कुठला साप आहे काय माहिती नसतं. काही साप तुम्हाला माहिती विषारी असतात, काही साप असं पण ठेवून घेतल्यामुळे आपल्याकडे वारंवार या घटना घडतात. ग्रामीण भागात, हा शहरी भागातला विषय नाही, ग्रामीण भागातला विषय आहे. मग मला सांगा, आरोग्य यंत्रणेची जबाबदारी आहे की नाही मला सांगा. त्या संदर्भात जे लागणारे जे काय औषध पाणी लागतं, उपचार लागतात, त्या संदर्भात जे काय सुद्धा लागतात, त्या तुम्ही स्थानिक प्रतिनिधींना बोललात का? अशा प्रकारची मागणी तुम्ही केलात का? मग उपचार का होत नाही? मुद्दा टाकून पाठवण्याचा नाहीये. आता तुम्ही हेच म्हणाल ना की आम्ही पुढे पाठवलं त्यांनी व्यवस्थित पाहिजे उपचार तुम्ही केला नाही. त्यांचं म्हणणं हे बघ, जे त्यांचं उत्तर त्याला मी सांगतो. माझं व्यक्तिगत तुम्ही कडे ह्या ज्या उपचार औषध पाणी किती पाहिजे अशी मागणी तुमच्या अधिकाऱ्यांकडे केलात का? स्थानिक प्रतिनिधीकडे तुम्ही केलात का? औषध नाही असं नाहीच आहे. औषधा संदर्भात नाही, ज्या बाकीच्या सुविधा तुम्हाला पाहिजे, तुम्ही आता म्हटलं की ब्लड टेस्ट होत नाही, युरिन टेस्ट होत नाहीये, अंडर ऑपरेशन. आता त्या म्हणाले काहीतरी सांगू नका तुम्ही सिनियर आहात. मॅडम सिनियर आहेत तर मी पण इथेच आहे. हा, मग काय मागणी केला तुम्ही? काय म्हणजे 24 तास लॅब टेक्निशियन आहेत ते फक्त 6 वाजेपर्यंत असतं, त्याच्यानंतर नसतात इथे 24 तास. अशी ग्रामीण भागामध्ये दुर्गम भागात नाही एखादा शिवापूर मधला माणूस आला तर सांगणार की आता लॅब टेक्निशियन पुढे पाठवतो म्हणून तेवढा वेळ त्याला भेटणार नाही. काय करणार? ट्रीटमेंट देतो ना. ट्रीटमेंट आता तुम्ही ट्रीटमेंट दिला, मागच्या वेळेस पण गावडे मॅडम तुम्ही ट्रीटमेंट दिला, इथून फक्त सावंतवाडीकडे जायपर्यंत ती बाईक गेल्यापर्यंत नाही केली. काय झालं तिथे गेले 1 तास पेशंटला त्यांनी ट्रीटमेंट करायला घेतलं नव्हतं. मी तुम्हाला तेच सांगतो ना, ते घेतलं नाही. हे तुमचं प्रशासन, हे बघा लक्षात घ्या, प्रशासन तुमचं आणि त्यांचं वेगळं नाही, प्रशासन मधलं ते घर. आता म्हणून आमची काय विषय मला मागणी आहे की जर हे 30 गावांमधलं जर ग्रामीण रुग्णालय आहे, ग्रामीण भागातलं आहे, शहरी भागाच्या मध्ये नाही, ग्रामीण भागामध्ये सरपटणारी जनावरे असतात, दुर्गम भागामध्ये सरपटणारी जबाबदारी आहे, सरपटणारी जनावर आहे, तर इथे तुम्ही सुविधा का उपलब्ध करून देत नाही आम्हाला? होऊन गेला, मान्य आहे. तुमचा पण ड्रायव्हरची जबाबदारी किंवा तुमची स्वतःची जबाबदारी फॉलोपर्यंत होती. 1 तास जर तिथे विलंब होतो तर तुमची जबाबदारी. मी तेच म्हणून सांगत होते की प्रत्येक पेशंटला मी आमच्याच गाडी देतोय, नसेल तरच आम्ही 108 ला फोन करून तोपर्यंत गाडी येईपर्यंत ती वाट बघायची, मग इन्फेक्शन वाढायचं. चालू केलेलं असतो ना. हो मॅडम, ट्रीटमेंट जर चालू केली होती तर मग जगावली का? मागच्या 2 वेळा इथे 2 पेशंट इथे जगावले आहेत, त्याच्यामध्ये गावडे आहेत, त्याच्यामध्ये एक सावध म्हणून याच्यापूर्वी एक पेशंट होते. तर आमची अशी मागणी आहे की जर आता हे म्हणतात की आमच्याकडे लॅब टेक्निशियन रात्रीचा अवेलेबल नसतो, बाकीची थोडी यंत्रणा आमच्याकडे अवेलेबल नसते, मग ही यंत्रणा मॅडम आम्हाला उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. त्या अतिशय दुर्गम भागामध्ये एखादा पेशंट पोहोचेपर्यंत समजा जगावला किंवा त्याचं हे वाढलं, त्याला जबाबदारी कोणी घ्यायचं? नेहमी आपल्याकडचं या पेशंट, आता इकडचे डॉक्टर आहे आपल्याकडे जे आहे तेवढे उपचार करतात त्यांना पुढे पाठवतात. या सगळ्या संदर्भात आपण योग्य ती मागणी केली आहे का शासन दरबारी? मॅडम, विषय आमच्या जीवन मरणाचा आहे. मॅडम, आमच्या जीवन मरणाचा विषय आहे. याच्या आधी पेशंट दगावलेले आहेत मॅडम. नाहीतर आम्ही काम करतो, तुमची मीटिंग आठवा, आम्ही ते थांबतो, तुम्ही येईल पण आम्ही थांबतो. असू द्या, शिवसाहेबांना येऊ तिथे. शिवसाहेब किंवा तुम्ही लोकांच्या सेवेसाठी जात ना मॅडम, आम्ही सांगायला त्यावर काही प्रॉब्लेम नाहीये. हा, तुम्ही येईपर्यंत किती वाजे? 10 वाजता येतात आणि 10 वाजेपर्यंत थांबतो. भाजपानं प्रभाग 8 मध्ये आज झंझावाती प्रचार दौरा सुरू केलाय. घरोघरी प्रचारावर भर देत शहराच्या विकासाचं व्हिजन नागरिकांना पटवून देत आहेत. पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं. मालवण नगर परिषद निवडणूक प्रचाराला वेग आलाय. भाजप उमेदवारांच्या प्रचारासाठी पालकमंत्री नितेश राणे मैदानात उतरल्या. त्यांच्या हस्ते प्रभाग 8 मधील
प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं। यावेळी मोठ्या संख्येनं पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते। भारतीय जनता पार्टीचा प्रभाग 8 मध्ये आज भाजपनं घरोघरी प्रचार केलाय। नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शिल्पा खोत यांसह प्रभाग 8 चे उमेदवार संतोष शिरगावकर, मरीना फर्नांडिस, भाजप जिल्हा उपाध्यक्ष अशोक सावंत यांच्यासह मोठ्या संख्येनं पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते। मालवण नगर परिषद निवडणुकीच्या प्रभाग क्रमांक 4 च्या शिवसेना उमेदवार पूनम चव्हाण यांनी घरोघर प्रचारावर भर दिलाय। आमदार निलेश राणे यांच्या माध्यमातून प्रभागासह शहराचा विकास करणार असल्याचं पूनम चव्हाण यांनी सांगितलंय। मालवण नगर परिषद प्रभाग क्रमांक 4 च्या शिवसेना उमेदवार पूनम चव्हाण यांनी आपल्या प्रभागात प्रचार फेरी काढली। प्रत्येक घरात जाऊन प्रभागाबद्दल असणारं व्हिजन त्या सांगत आहेत। सायंकाळी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ममता बराडकर यांच्या समवेत काढलेल्या प्रचार रॅलीत मोठ्या संख्येनं पदाधिकारी कार्यकर्ते सहभागी झाले होते। घरोघर जाऊन मतदारांची भेट घेत असून मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचं शिवसेना उमेदवार पूनम चव्हाण यांनी सांगितलंय। मनोरंजनासाठी विविध माध्यम जिल्ह्यामध्ये उपलब्ध असतात, त्यामध्ये सर्कस हे माध्यम आहे। गेले 7 ते 8 वर्षांनंतर प्रथमच कणकवलीत उपजिल्हा रुग्णालयासमोर न्यू गोल्डन सर्कसला सुरुवात होते आहे। त्यामध्ये विविध खेळ, कसरती, आर्टिफिशियल प्राणी या सर्वांचे खेळ आता सिंधुदुर्ग वासियांना पाहता येणार आहेत। दिवसाला 3 शो असणार आहेत, दुपारी 1, 4 आणि सायंकाळी 7 असे या शोचं नियोजन आहे। त्यामुळे सिंधुदुर्गातील लहान मुलांसाठी आवडता विषय असणारी सर्कस आता आपल्या सर्वांनाच पाहता येणार आहे। प्रेक्षकांना हे सांगायचं की सर्कस मनोरंजन हे आपण डोळ्यानं पाहिल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही। कारण सर्कस ही वस्तू अशी आहे की जवळ तुम्ही डोळ्यानं पाहिल्यानंतर तुम्हाला असं वाटणार ही ॲक्ट खरी आहे या खोटी आहे। कारण आजकाल पिक्चरमध्ये व्हिडिओमध्ये जे बी बघणार तुम्ही सगळे बनवलेले असतात, पण इथं आपण तुम्ही जवळ डोळ्यानं बघत नाही तर तुम्हाला खरी गोष्ट काय आहे ते माहीत पडत नाही। त्याच्यामुळे आणि कणकोलीकरांना शौकीन लोक आहेत कणकोलीचे, त्याच्यासाठी सर्कस परत इथं घेऊन आलो आहे। कमीत कमी 7-8 वर्षानंतर सर्कस आली आहे परत। तर सर्व कणकोलीकरांनी ह्या मनोरंजनाचा फायदा घ्यावे म्हणून आम्ही आलो आहे परत सर्कस घेऊन। कधीपासून सुरू होईल आणि कोणकोणते खेळ असतील या सर्कसमध्ये? उद्या रविवार आहे, रविवारपासून चालू आहे। रविवारी रात्री 7 वाजता ओपनिंग आहे आमचं आणि सर्कसचे पासून त्याच्यानंतर रविवारपासून सोमवारपासून दररोज 3 शो, दुपारी 1 वाजता, संध्याकाळी 4 वाजता आणि रात्री 7 वाजता। प्रत्येक शो 2 तासाचा शो असणार आणि शो कसे भरगतचे शो आहे। काय ॲक्ट असतात, ॲक्टचं नाव आहे कॉमिक जगलीन आहे, लॅसू आहे, परत जगलीन आहे, परत ते झाल्यानंतर मुलींचा खेळ आहे। मुलींचा खेळ आर्ट्स म्हटलं तर साडीचा आयटम, 4 ट्रपीस आहे, डबल ट्रपीस आहे, स्काय वॉक आहे, साडीचा ॲक्ट आहेत। त्याच्यानंतर मग रशियन रिंग डान्स आहे आणि असे विविध खेळ वेगळे वेगळे खेळ असतात। कॉमिक जगलीन झाल्यानंतर मग ते एक परत प्लास्टिक गर्ल्स आहे, गन शूटिंग आहे, असे वेगवेगळे खेळ आहे। जोकरचा खेळ आहे, परत एक गोरिला आहे, आर्टिफिशियल गोरिला। लहान मुलांकरिता एक मनोरंजन का पाहिल्यानंतर असं वाटणार की बाबा पहिलं आपण काय बघितलं तर आता काय बघायला मिळते। ते गोरिला बनवलं, ते आत आल्यानंतर तो फार
लोकांना आवडीनं, लहान मुलांना फार आवडीनं वाटतं का गोरीला पाहिलं म्हणून. गोरीला आहे आपल्याकडे. कोकणातील प्रेक्षकांना काय आवाहन करा? आव्हान हेच की कोकणाचे जितके पण प्रेक्षक आहेत माझे फार दयाळू आहेत आणि लोक म्हणतात, सगळे म्हणतात की देवाकडं माग, देवाकडं माग. तर माझं दैवत प्रेक्षक आहे आणि प्रेक्षक हे माझं दैवत आहे. मी त्यांच्याकडेच मागतो की एकदा सर्कस बघायला यावं तुम्ही. आपल्या इथे अगर 5 स्टार आल्यानंतर आपण झी सिने अवॉर्ड सारखे अवॉर्ड आपण पुढच्या वर्षी आपल्या जिल्ह्यामध्ये होणार आहे. आपण जाहीर केलेले आहे, ते पण वेंगुर्ल्यामध्येच होत आहे. त्या एका झी सिने अवॉर्डमुळे पूर्ण सिंधुदुर्गामध्ये नाही, कोकणामध्ये आपल्या जिल्ह्याची आणि आपल्या वेंगुर्ल्याची चर्चा होणार आहे. मोठ्यातल्या मोठा सिने कलाकार तुमच्या सिंधुदुर्गामध्ये येणार आहे आणि त्याच्यामुळे विचार करा, पर्यटन आणि रोजगाराच्या किती मोठ्या संधी उपलब्ध होणार आहेत. त्याच्यासाठी आमच्या वेंगुर्लेकरांनी वर्षानुवर्ष वाट पाहिली की आमच्या वेंगुर्ल्यामध्ये आमच्या हक्काचं हॉस्पिटल कधी येणार, आमच्याकडे आरोग्य व्यवस्था कधी सुधारणार. सेंट लूक हॉस्पिटल हा नेहमी चर्चेचा विषय राहिलेला आहे. सेंट लूक बद्दल आमच्या वेंगुर्ल्याची जनता अतिशय भावनिक आहे. प्रत्येकाच्या कुटुंबाशी एक भावनिक नातं सेंट लूकशी जुडलेलं आहे आणि म्हणून 3 दिवसा अगोदर जेव्हा आमचे आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब वेंगुर्ल्याच्या दौऱ्यावर होते, आमचे भारतीय जनता पक्षाचे माझे सहकारी आपटेजी या सगळ्या लोकांनी गेले 14 ते 19 मध्ये जेव्हा आदरणीय मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब काम करत होते, तेव्हा ह्या सेंट लूक हॉस्पिटलला मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी पुढाकार घेतला. एका टप्प्यावर आणून त्या विषय सोडला. आज मला आनंद वाटतो की गेल्या 2-3 दिवसाच्या पाठपुराव्यानंतर धर्मदाय आयुक्ताकडून आता हा लॉ अँड ज्युडिशरी खात्याकडे गेलेला हा सेंट लूकचा विषय त्याची फायनल ऑर्डर आणण्यासाठी आता मार्ग मोकळा झालेला आहे. आता ह्या पुढे आम्ही सेंट लूकच्या त्या सगळ्या लोकांशी आम्ही बोलू आणि लवकरच आमच्याच वेंगुर्ल्यामध्ये कोणाला ना बांबुलिंगला जायला लागणार, कोणाला गोव्याकडे जायला ना लागणार. वेंगुर्ल्यामध्ये राहूनच एक सुसज्ज असं एक हॉस्पिटल आमच्या वेंगुर्लेकरांच्या सेवेसाठी उपलब्ध करण्यासाठी आम्ही आता कटिबद्ध आहोत. चांगल्यातले चांगले डॉक्टर असो, चांगली सुविधा, मेडिकल सुविधा असो, या सगळ्यासाठी हा निर्णय अतिशय महत्वाचा आहे. आणि ते होत असताना मी एवढं पण आश्वस्त करतो जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून की आपल्याकडे असलेली आता उपरुग्णालयामध्ये असलेली जी काही सुविधा आहे त्याच्यावर पण आम्ही काम करणार आहोत. तिथेही चांगले डॉक्टर, तिथेही चांगले फॅसिलिटीज देणार आहोत, जेणेकरून आरोग्याच्या ह्या विषयामध्ये आमच्या वेंगुर्लेकरांना कोणावरही अवलंबून न राहता आपल्या शहरामध्ये आदर्श एक आरोग्याची सुविधा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून आता आमची ठोस पावलं आम्ही उचललेली आहेत. एकदा काय ती 3 तारखेनंतर या सगळ्या संबंधित फायनल ऑर्डर हातात येईल आणि मग त्यानंतर हॉस्पिटल बनवण्याचा मार्ग हा मोकळा होणार आहे. आणि म्हणून प्रत्येक वेंगुर्लेकरांचा जो अतिशय जिव्हाळ्याचा जो विषय हा सेंट लूकचा होता, तो आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे आदरणीय रवी चव्हाण साहेब या सगळ्यांच्या पाठपुराव्यामुळे आज त्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. जो पारंपरिक मतदार आहे, आता इथे पण तुमच्या वेंगुर्ल्यामध्ये ठाकरे विरुद्ध शिंदे सेना आहे की नाही? आहे की नाही? एकाच जिल्ह्यामध्ये तुम्ही 2 भूमिका कशी घेऊ शकता सांगा तुम्ही मला?
इथे जे ठाकरे सेनेला मतदान करणारे जे तुमचे वेंगुर्लाचे जे पारंपरिक मतदार आहेत ठाकरे सेनेचे, त्यांना तुम्ही कणकवलीमध्ये जे होणारी जी शहर विकास आघाडी ती मान्य आहे का? मग एका जिल्ह्यामध्ये एका तालुक्यामध्ये तुम्ही युती करता, दुसऱ्या तालुक्यामध्ये दुसऱ्याच्या विरोधात काढताय. मग मतदारांनी नेमकं विचार काय करायचा? नेमकं तुम्ही ह्या शिंदे सेनेच्या विरोधात आहात किंवा बाजूनी आहात? कारण का तुमच्या उद्धव ठाकरेंची मुख्यमंत्री पद घालवणारे एकनाथ शिंदे जी आहेत, हेच तर आरोप आतापर्यंत आदित्य ठाकरे आणि हे जे करत होते, म्हणजे अप्रत्यक्ष पद्धतीने आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरेचा कचराच केलेला आहे. अजून शेलक्या शब्दातून तर फाट्यावर मारलेला आहे. एका बाजूला त्यांना गद्दार गँग म्हणायचं, मिंदे विंदे काहीतरी म्हणायचं, दुसऱ्या बाजूला त्यांच्या बरोबर जायचं. हे अगर समीकरण असेल तर आपल्यापेक्षा मतदारांनी त्याच्याबद्दल विचार करायला हवा असं माझं मत. तर ही मतदारांची फसवणूक आहे लक्षात. बोला. राणे साहेबांची वेंगुर्लेत सभा हो ना, राणे साहेबांची होणार, चव्हाण साहेबांची होणार, मुख्यमंत्री साहेबांची होणार. तुम्हाला जेवढे जेवढे आमचे स्टार प्रचारक पाहिजे सगळे तुम्हाला मिळणार. पण सिंधुदुर्गचं राजकारण थोडक्यात नितेश राणे यांच्याच भोवती फिरताना दिसतं. राणेंच्या लावती होत आज तुम्ही विचार करा, आमचे जे विरोधी पक्ष आतापर्यंत होते त्यांनाही एक राणेंना बरोबर घेऊन घ्यायला लागतंय. त्यालाही म्हणजे ठाकरे सेनेला आणि महाविकास आघाडीला पण एक राणे लागतोय. हे आमच्यासाठी कोलटाईटचा विषय आहे. जे आमच्या बरोबर भारत माता की जय म्हणतात ते सगळे राष्ट्रभक्त मुसलमान हे आमच्या बरोबर आहेत, आमच्या बरोबर काम करतात, आमच्या बरोबर सणासुदीमध्ये उपस्थित असतात. आणि म्हणून हिंदुत्वाची खरी व्याख्या, हिंदुत्व म्हणजे राष्ट्रत्व. देशाला आपला हा हिंदू राष्ट्र, आपल्या देशाला आपला स्वतःचा देश मानणारा प्रत्येक नागरिक, मग तो कुठल्याही धर्माचा असेल, तो आमचाच आहे. हीच हिंदुत्वाची खरी व्याख्या आहे. आमच्या वेंगुर्ला नगर परिषदेने केलेलं काम हे राज्यात नाही देशामध्ये एक आदर्श काम आहे. म्हणून हे सगळं, म्हणून मी सुरुवातीला जसं उल्लेख केला की आम्हाला नेमकी सत्ता का हवी आहे, तर हा वेंगुर्ल्याचा विकास करण्यासाठी उद्या जेव्हा गिरपजी आमचे परत एकदा नगराध्यक्ष म्हणून आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे बसतील, आमचे पूर्णच्या पूर्ण आमचे नगरसेवकांची टीम बसेल आणि एका बाजूला पालकमंत्री म्हणून मी आहे, आमचे मुख्यमंत्री साहेब आहेत, आमचे रवी चव्हाण साहेब आहेत. आम्ही सगळेजण एकत्र मिळून सत्तेच्या माध्यमातून आमच्या ह्या वेंगुर्ल्याचा विकास करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. फक्त 2 तारखेला वेंगुर्ल्याच्या आमच्या सन्मान्य मतदार बंधू भगिनींनी आम्हाला 2 तारखेला आशीर्वाद द्यावा, काम करण्याची परत एकदा 5 वर्ष संधी द्यावी. कमळ या चिन्हाच्या समोर बटन दाबून आपण आम्हाला संदेश द्यावा की पुढची 5 वर्ष तुम्ही परत एकदा आमच्या वेंगुर्ल्याला एक आदर्श शहर बनवण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही सगळ्या जणांनी एकत्र येऊन आमच्यासाठी काम करावं. हा संदेश 2 तारखेला मिळाल्यानंतर आम्ही सगळेजण कामाला लागणार आहोत. एवढंच ह्या पत्रकार परिषदेच्या सुरुवातीला आपल्याला सांगू. कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 1 मधून राकेश राणे यांना प्रचारावेळी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. मोठ्या प्रमाणात युवा वर्ग त्यांच्यासोबत आहे. यावेळी समीर नलावडे यांनी नारायण राणे यांच्या पाठीशी ग्रामीण भाग कायम राहिला आहे असं वक्तव्य केलंय. त्यामुळे पुढे देखील राकेश राणे आणि मला या भागातील जनता निवडून देईल असा विश्वासही व्यक्त केलाय. यावेळी माजी नगरसेवक किशोर राणे, चारुदत्त साटम, विठ्ठल देसाई, दशरथ देसाई, दत्ताराम राणे, समीर पिळणकर, सखाराम राणे यांच्यासह बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
त्याला बघून समाधान वाटलंय. हे मस्तपैकी राकेश राणे निवडून येणार. प्रचारात गर्दी देखील दिसते. प्रचार हा भरपूर गर्दी आहे. लोक ती वस्ती जास्त आहे, ओळख जास्त आहे, प्रचार परिचय जास्त आहे, त्याच्यामध्ये ओळख आहे. ऐकलं तो निवडून नक्की येणार. विकासातली कामं काय करतील, काय ते करणार. आल्यानंतर काम करणार विकासाचं. सगळ्यांच्या ओळखीचा काय परिचय आहे सगळ्यांचा, गावापासून त्याची ओळख आहे आणि करणार काम तो. दिसत काय नेमकं कारण? त्यांनी काम केलेलं दिसतंय, समाजामध्ये चांगली एक व्यक्तिमत्व ठेवलं असं दिसतंय, त्या कारणास्तव असेल. काय अपेक्षा आहेत या उमेदवाराकडून भविष्यात? चांगल्याच असतील अपेक्षा. डेफिनेटली या एरियामध्ये बऱ्यापैकी विकास करतील, लोकांचे प्रश्न सोडवतील अशी अपेक्षा आहे. प्रभाग 1 मध्ये आपण प्रचार करत आहे, उत्स्फूर्त प्रतिसाद लाभतोय, काय सांगाल? आज प्रभाग क्रमांक 1 ची प्रचार फेरी राबवतोय. अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आपण पाहत असाल तर सर्व प्रभाग 1 मधील स्थानिक रहिवासी आहेत आणि सर्व मतदार आहेत. त्याच्यामुळे दुसऱ्या वार्डातले कोणी आणलेले नाहीत. त्याच्यामुळे पार्सला न आणता ही प्रचार फेरी राबवतोय. प्रत्येक वार्डात मी जातोय तर प्रत्येक वार्डमध्ये अशाच प्रकारे कार्यकर्त्यांचा उत्साह आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात कणकवली नगरपंचायतीवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा 100% फडकणार. मोठ्या प्रमाणात ग्रामीण भाग आहे हा 1 नंबरचा. काय विकासाचे मुद्दे? आजपर्यंतचा इतिहास आहे की ग्रामीण भागाने सन्माननीय राणे साहेबांना प्रत्येक वेळी मतदान दिलेलं आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये ग्रामीण भागानेच राणे साहेबांना मताधिक्य देऊन निवडून दिलेलं आहे. आजची निवडणूक देखील, उद्याची 2 तारीखची निवडणूक देखील ग्रामीण भागच आपल्याला मताधिक्य देईल आणि माझ्यासारखा नगराध्यक्ष त्या खुर्चीवर बसेल आणि राकेश राणे सारखा नगरसेवक त्या खुर्चीवर ग्रामीण भागामुळे बसलेला दिसेल. काय सांगाल, उत्स्फूर्त प्रतिसाद असतो? नक्कीच ग्रामीण भागातनं जो 1 नंबर वॉर्डमधला जो ग्रामीण प्रतिसाद आहे तो भरपूर चांगल्या प्रमाणे आहे आणि नगराध्यक्षाचे उमेदवार आमचे समीर नलावडेचे आहेत. ते इथून ग्रामीण भागातनं त्यांना बहुमत मिळणार आहे. मतदारांची अपेक्षा खूप आपल्याकडून आहे, काय सांगाल? नाही, नक्कीच या काय राहिलेली कामं जी असतील ती थोडी प्रमाणात आपण नक्कीच त्यांची पूर्ण करून घेणार आहोत. कणकवली नगरपंचायतच्या प्रभाग क्रमांक 17 मधील कणकवली शहर विकास आघाडी पॅनलचे उमेदवार सुशांत नाईक आणि शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश पारकर यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने शहर विकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी येथील श्रीदेव महापुरुषाला साकडं घालत 100% विजयाचा निर्धार व्यक्त करण्यात आला. यावेळी हर हर महादेवच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. उमेदवार सुशांत नाईक हे या ठिकाणी उभे आहेत आणि त्याचबरोबर एक नगराध्यक्ष म्हणून कणकवली शहरामध्ये संदेश पारकर ते शहर विकास आघाडीच्या वतीने उभे आहेत. त्याचबरोबर या सगळ्या शहरामध्ये 17च्या 17 सगळे नगरसेवक, नगरसेविका आणि नगराध्यक्ष म्हणून सगळ्यांना बहुमताने त्या ठिकाणी विजयी कर अशी प्रार्थना महापुरुषाकडची या ठिकाणी आपण सर्वजण करतो. आणि या वॉर्डचा प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी श्रीफळ वाढून आपल्या चरणी त्या ठिकाणी होतोय आणि सगळ्याला त्या ठिकाणी सगळ्यांची जी काही मनोकामना आहे ती सगळी पूर्ण कर आणि या शहरामध्ये सत्तेमध्ये परिवर्तन होऊन हे शहर विकास आघाडीचं कार्य त्या ठिकाणी बहुमताने निवडून दे अशा प्रकारची मागणी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. प्रचाराचा शुभारंभ आज आमचे उमेदवार, तडफदार उमेदवार संदेश पारकर यांच्या हस्ते आज आमचा 17 नंबर वॉर्डचा शुभारंभ झालेला आहे आणि हा विजयाचा शुभारंभ झालेला आहे. खरं म्हणजे आम्ही गेली महिनाभर काम शहरामध्ये करतो आहे. ह्या वॉर्डमध्ये महिनाभरच काम आधी आम्ही सुरू केलेलं आहे आणि जनतेपर्यंत आम्ही पोचलेलो आहोत आणि जनतेपर्यंत आता पुढच्या 10 दिवसातसुद्धा आम्हाला पोचायचं आहे. चांगल्या प्रकारे पोचून आमचं जे काम आहे ते लोकांपर्यंत पोचवायचं आहे. कनकनगर हा जो वॉर्ड आहे तो खरं म्हणजे 2012 सालात आम्ही जेव्हा लढलो होतो या ठिकाणी
त्यावेळी हा आमचा प्रभाग होता पूर्णपणे आणि त्याचा संपर्क आम्ही गेली 10 ते 12 वर्ष ह्या जनतेबरोबर ठेवलेला आहे. त्यांची ज्या सुखदुःखात आम्ही सहभागी झालेलो आहोत, त्यांची जी कामं होती ती पण आम्ही वेळोवेळी करत आलेलो आहोत. इथले बरेचसे रस्ते आम्ही केलेले होते, इथले बरेचसे रस्ते जो रुंदीकरण होतं ते केलेलं होतं, इथली गटर होती ती केलेली होती. पण गेल्या 5 वर्षात मात्र हा भाग जो कनकनगर आहे तो विकासापासून दूर राहिलेला आहे आणि त्यामुळे आता परत एकदा या कनकनगरवासियांची गरज जी काय आहे ती बघून आम्ही पुढचा विकासाचं विजन ठेवून या वॉर्डामध्ये काम करणार. आमचा 100% संदेश पारकरांचा विजय निश्चित झालेला आहे. त्यामुळे येत्या काळात कनकनगरचा विकास हा ध्येय ठेवून आम्ही पुढे काम करू. चांगल्या पद्धतीचं एक वातावरण या शहरामध्ये शहर विकास आघाडीच्या माध्यमातून तयार झालेलं आहे आणि त्या शहर विकास आघाडीला चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद या जनतेकडनं मिळत आहे. तुम्ही बघितलं फॉर्म भरल्यापासून आतापर्यंत चांगला प्रतिसाद संदेशभाई पारकर यांना मिळत आहे आणि ते आमचे विजयी नक्कीच होतील आणि 17च्या 17 आमचे नगरसेवक विजयी होतील अशी आम्हाला खात्री आहे. क्रमांक 17 प्रभागाचे उमेदवार तरुण तरफदार सुशांत नाईक हे विजयी आजच मी आपल्याला सांगतो मोठ्या मताधिक्यानं या मतदारसंघातनं या प्रभागातनं या ठिकाणी निवडून येतील आणि इथल्या जनतेचा तितकाच प्रतिसाद पाठिंबा हा उत्स्फूर्त असा सुशांतजी नाईक यांना आहे. खरं तर सुशांत नाईक हे श्रीधर नाईकांचा एक वारसदार आहे आणि श्रीधर नाईकांची जशी समाजसेवेची आवड होती त्याच पद्धतीची आवड ही सुशांत नाईकांची आहे. ज्यावेळी त्यांना अनेक पदं अनेक जबाबदाऱ्या या जिल्ह्यामध्ये या शहरामध्ये ज्यावेळी मिळाल्या त्या पदाला न्याय देण्याचं काम सुशांत नाईकांनी त्या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून भरभरून लोक त्यांना आशीर्वाद देत आहेत. उत्स्फूर्त असा पाठिंबा हा त्यांना त्या ठिकाणी आहे. आज संपूर्ण शहरामध्ये फिरत असताना ज्या पद्धतीनं शहर विकास आघाडीचं एक वातावरण या शहरामध्ये निर्माण झालेलं आहे, असत्याविरुद्ध सत्याचा विजय आहे आणि भ्रष्टाचार मुक्त कणकवली करण्याचा विडा हा इथल्या जनतेनं त्या ठिकाणी उचललेला आहे आणि परिवर्तनाला साथ त्या निमित्तानं या शहरातली जनता त्या ठिकाणी घालणार आहे. खरं तर जो कारभार ज्या कारभाराला जनता कंटाळलेली आहे, त्रस्त झालेली आहे, त्या कारभाराच्या विरोधामध्ये जनतेचा हा कौल या निमित्तानं असणार आहे आणि म्हणून आज शहरामध्ये फिरत असताना संपूर्ण प्रत्येक प्रभागामधनं फिरत असताना जनतेचा जो पाठिंबा मिळतोय हाच पाठिंबा या निवडणुकीच्या निकालामध्ये आपल्याला दिसेल. 2 तारीखला भरभरून मतदान हे या संपूर्ण शहरामध्ये होईल, या केंद्रावर होईल आणि 3 तारीखला विजयाचा गुलाल या ठिकाणी शहर विकास आघाडीचं पॅनल या संपूर्ण शहरामध्ये त्या ठिकाणी मिळवेल आणि म्हणून मी जनतेला त्या ठिकाणी या निमित्तानं सांगू इच्छितो की त्यांना आवाहन करतो की एक संधी आपण सुशांत नाईकला द्या, माझ्यासारख्या नगराध्यक्षाच्या उमेदवाराला द्या. कणकवली शहराचं जे विकासाचं जे विजन आहे ते विकासाचं विजन घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम करू आणि नक्कीच कणकवलीकरांना एक सन्मान, जे कणकवली शहर एक सुसंस्कृत शहर आहे, एक स्वाभिमानी शहर आहे, हे पुन्हा एकदा त्या शहराचा जो लौकिक आहे हा पुन्हा आम्ही त्या ठिकाणी प्राप्त करू जनतेच्या आशीर्वादावर, विश्वासावर आणि प्रेमावर. एवढंच या निमित्ताने आपल्याला सांगतो. भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दिलीप किरप आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांसाठी युवा नेते विशाल परब यांनी वेंगुर्लेच्या मैदानात उतरत प्रभागात उमेदवारांच्या प्रचारादरम्यान मतदारांशी संवाद साधलाय. तसेच प्रचार यंत्रणेचा आढावा घेतला. यावेळी भाजपला जनतेचं मोठं प्रेम मिळत आहे. तरुण मुलांना कसा रोजगार देणार, आरोग्याचा प्रश्न कसा सोडवणार हे मुद्दे घेऊन आम्ही जनतेसमोर जातोय. त्यामुळे येत्या 3 तारीखला गुलाल आम्हीच उधळणार असा विश्वास विशाल परब यांनी व्यक्त केला. दवाखान्यात गोळ्या नाहीत आणि इंजेक्शन पण नाही आणि ॲम्ब्युलन्स एमर्जन्सीमध्ये काही परिस्थिती नाही. तर ते आम्ही स्वतः या ठिकाणी प्रदेश अध्यक्ष साहेब असतील, मी असेल किंवा आमचे भारतीय जनता पार्टी सर्व नेत्यांनी मिळाल एक 4 डॉक्टरांची टीम त्या ठिकाणी आम्ही रुजू केली काही दिवसापूर्वी, म्हणजे आचारसंहितेच्या अगोदरची गोष्ट. ते विषय पोलिसांनी करण्याची जबाबदारी माझी आहे. मी मधल्या काळात परत एकदा इथे येतो, कारण काय तुम्ही मला वेळ द्या, आपण याच ठिकाणी बसूया आणि हा विषय सॉल्व्ह करून घ्यायची जबाबदारी माझी. ओके, चला, धन्यवाद. भारतीय जनता पार्टी जगामध्ये, देशामध्ये आणि राज्यामध्ये, विशेष म्हणजे तळ कोकणामध्ये ही पूर्वी सुद्धा होती, आजही आहे आणि पुढे सुद्धा राहणार आहे. याचं एक ज्वलंत उदाहरण बघा, आज संध्याकाळचे 7-8 वाजले आहेत की गोरगरीब जनता आमच्या सोबत आहे आणि या जनतेचं मोठं प्रेम आहे भारतीय जनता पार्टीवर. या ठिकाणी सावंतवाडी असेल, जिल्ह्यामध्ये असंख्य ठिकाणी नगर परिषदेच्या इलेक्शन चालू आहेत. मला आपल्या सर्व पत्रकार बंधूंना सांगावंसं वाटतंय की
बिहारचं इलेक्शनच्या आदल्या दिवशी अशी परिस्थिती होती की ते बिहारमध्ये जनता दल पुन्हा एकदा येणार आहे असं वाटत होतं. परंतु लाडकी बहीण म्हणतात ते आपण सर्वांनी कॅमेरा फिरून पाहावं की लाडकी बहीण आणि काय महिलांचं जे करिश्मा असतो तो आपण पाहू शकता. या ठिकाणी वेंगुर्ल्यामधील सर्व मंडळींनी ठरवलेलं आहे की भारतीय जनता पार्टी एक नंबर आहे आणि ती एक नंबर ठेवत असताना समोरच्या उमेदवारांचं कदाचित डिपॉझिट सुद्धा जप्त होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी चौरंगी लढत चालू आहे. भारतीय जनता पार्टीचा एक मी छोटासा कार्यकर्ता म्हणून मागच्या वर्षीच्या डिसेंबरच्या वेळी विधानसभेचं इलेक्शन झालं होतं आणि त्यावेळी सुद्धा मी अशी हाक दिलेली होती की बदल होणं काळाची गरज आहे. बदल म्हणजे या ठिकाणी वेंगुर्ल्यामध्ये आपल्याला डेव्हलपमेंट होण्याची गरज आहे. डेव्हलपमेंटसाठी आमच्यासारखे कार्यकर्ते या ठिकाणी जर नेतृत्व करत असतील तर आमचे सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष यांची पूर्ण टीम भारतीय जनता पार्टीला एक वेगळा आगळा चेहरा देण्याची गरज आहे. आणि मला वाटतं 2 तारीखला आमचा विजय हा नक्की आहे. 3 तारीखचा गुलाल हा भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचा विजय होणार आहे. नाही बघा, मी पहिल्या दिवसापासून सांगितलं की कोणावर वाईट बोलणं, कोणत्या प्रतिक्रियेवर प्रतिक्रिया देणं हे मी एकही प्रतिक्रिया देणार नाहीये. शेवटच्या क्षणापर्यंत मागच्या वर्षी माझ्या विधानसभेपासून मी आजपर्यंत सांगितलेलं आहे कोण काय बोलतंय याच्यामध्ये रहस्य नाही आहे. आपल्याला त्यात इंटरेस्ट सुद्धा नाही आहे. ती वडीलधारी माणसं आहेत, मोठी व्यक्ती आहे, त्यांच्यावरती बोलण्याएवढा मी काय मोठा नाही आहे. परंतु एक महत्वाचा विषय आहे की आज झालं ना, आता आमच्यासारख्या तरुणांना, या तरुण नगरसेवकांना निवडून देण्याची वेळ आली आहे. नवीन चेहऱ्यांना आता तरी आपण वेळ द्या. या नवीन चेहऱ्यांना वेळ दिल्यानंतर पुढील छोटी मुलं आहेत, उद्या 10 वर्षांनी ती मोठी होणार आहेत, त्यांना हाताला काम द्यायचं कार्य या ठिकाणी आजपर्यंत झालेलं नाही आहे. ते कार्य घडवण्यासाठी आमच्यासारखे भारतीय जनता पार्टीचे सेवक म्हणून आम्ही या रणांगणामध्ये उतरलेलो आहोत. पण वेंगुर्ल्याचा विकास कोणी केला की केला नाही हे बाजूला ठेवूया आणि पुढे कोण करू शकतो, ज्यांचे पंतप्रधान आहे, ज्यांचे मुख्यमंत्री आहे, ज्यांची ताकद आहे, त्या माणसांच्या हातीमध्ये, त्या व्यक्तींच्या हातीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात सत्ता पुन्हा द्यावी अशी मी आशा बाळगतो आणि नक्कीच आमच्या बाजूने जनतेचा कौल आहे. शेवट जे आयुष्यामध्ये ठरलेलं आहे ते त्यावेळी होतं. कोणाचं वाईट होऊन आपलं चांगलं व्हावं हे माझ्या आयुष्यात मी तेव्हा केलं नाही किंवा बोललो नाही. त्यामुळे जेव्हा जेव्हा आपल्याला योग्य एक चान्स असतो, योग्य कार्य करण्याची, दाखवण्याची वेळ असते, ती वेळ आज आलेली आहे. वेंगुर्ला म्हणा किंवा जिल्ह्यामध्ये कार्य करून दाखवण्याची वेळ आमच्यावर आली आहे. आम्ही हे कार्य करून दाखवणार. बघा, माझं पहिल्यापासून एक अजेंडा आहे की या ठिकाणी चांगले चांगले रोजगाराच्या संधी निर्माण व्हाव्यात. आज प्रत्येक घरामध्ये 2-2, 3-3 मुलं घरामध्ये बसून आहेत. यांना रोजगार देण्याचं कार्य जर झालं तर पुढील 5 वर्षांनी मतदान मागण्याची वेळ येणार नाही. आज सिंधुदुर्ग हे बारामती आणि आपण पुण्याच्या दिशेने का जाऊ शकत नाही? आपण बाहेरच्या राज्याशी का तुलना करू शकत नाही? आपण स्पर्धा करतो, आमच्या या जिल्ह्यातील किंवा आपल्या तालुक्यातील नेत्यांबरोबर स्पर्धा करतो. माझ्या स्थानिक पत्रकार बांधवांना सुद्धा हीच विनंती आहे की आपण या ठिकाणी जास्तीत जास्त भांडणं मिटून या ठिकाणी आपल्यामध्ये संगनमत असून ज्यावेळी विकासाचा वेळ येतो, तुम्ही सोलापूरला जाऊन पहा, विकासाचा डेव्हलपमेंटचा वेळ येतो तेव्हा मंत्रालयामध्ये सगळे लोक एकत्र असतात. पण कोकणामध्ये असं होत नाही. ही होण्याची गरज आहे, काळाची गरज आहे. कोणी काय केलं नाही डेव्हलपमेंट याच्याबद्दल माझं काही लेणं देणं नाही, पण पुढे आम्ही करून दाखवणार याच्यामध्ये मला जास्त इंटरेस्ट आहे. प्रत्येक जण आपलं आपलं मत मांडत असतात. आम्ही कोणाच्या प्रतिक्रियेवर बिलकुल प्रतिक्रिया देणार नाहीये. आमची एकच प्रतिक्रिया भारतीय जनता पार्टी. भारतीय जनता पार्टी हे देशात, जगात, राज्यात, विशेष तळ कोकणात आणि वेंगुर्ल्यामध्ये 1 नंबरवर 3 तारीखला आपल्याला दिसणार. खूप मोठी माणसं आहेत, मी खूप छोटा कार्यकर्ता आहे, माझा त्यांना नमस्कार आहे. या सर्व मंडळींना मी नमस्कार का करतोय? मोठ्या लोकांच्या मोठ्या गोष्टी आहेत, आपण त्यांच्यामध्ये पडणं चुकीचं आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्व मंडळी एकत्रित आहेत. या ठिकाणी सर्व मंडळी वरच्या लेवलवर प्रत्येकजण निर्णय घेत असतात. त्यामुळे आम्ही एक गावातले किंवा शहरातले किंवा जिल्ह्यातले कार्यकर्ते काय बोलू शकतो या प्रतिक्रियेवर? माझं एवढंच म्हणणं आहे की प्रत्येकजण आपला आपला पक्ष वाढवण्याचं कार्य करत आहे आणि प्रत्येकजण कार्य करतोय. नाही, असं माझं काहीच म्हणणं नाही. आम्हाला हायकोर्टातनं, आमचा पक्षाचा हायकोर्ट आहे, त्या हायकोर्टातनं आदेश आला की आम्ही तसं कार्य करायला चालू करतो. कारण प्रत्येकाला अधिकार आहे की आपला पक्ष वाढवायचा, प्रत्येकाने आपला पक्ष कसा वाढवायचा तो प्रत्येकाने अधिकारानुसार कार्य करावं. मी काय बोललो, मागच्या 1 वर्षापासून माझ्या पत्रकार बांधवांनी 1000 वेळा मला विचारलं की ह्यांनी काय बोलले, त्यांनी काय बोलले. मला कोणी काय बोललं त्याच्यात 1% इंटरेस्ट नाही आहे. मला एकच इंटरेस्ट आहे, माझ्या या तरुण मुलांना रोजगार कसा देणार, आरोग्याचे विषय कसे आपण संपवणार, या ठिकाणी आपल्या वेंगुर्ल्यामध्ये हॉस्पिटलची परिस्थिती काय आहे, हॉस्पिटल किती लवकर आपण आणू शकतो, ही धमक विशाल प्रभाकर परब, भारतीय जनता पार्टी, सन्माननीय देवाभाऊ, या ठिकाणी चव्हाण साहेब असतील, सन्माननीय पालकमंत्री साहेब असतील,
आमच्यामध्ये ही ताकद आहे आणि मी स्वतः सत्यात या ठिकाणी वेंगुर्ला सावंतवाडी या ठिकाणी मी उतरलेलो आहे आणि 1 वर्ष नाही तर आम्ही ह्या येणाऱ्या कालावधीमध्ये या ठिकाणी हॉस्पिटल आणण्याची ताकद वेंगुर्ल्यामध्ये आमची आहे आणि आम्ही आणून दाखवणार आहे. शेवटचा प्रश्न, सावंतवाडीसह वेंगुर्ला भाजप सत्ता खेचून आणू शकते? भारतीय जनता पार्टी ही सत्ता 1001% या ठिकाणी येणार. 3 तारीखचा गुलाल आम्ही घेऊन ठेवलेला आहे. गुलाल नक्की उधळणार आहेत कार्यकर्ते आणि आमची गोरगरीब जनता आणि या सर्वांना विश्वास आहे की या ठिकाणी भारतीय जनता पार्टी डेव्हलपमेंट करू शकते. वैभव नाईकांनी आमदार निलेश राणेंबाबत तक्रार केली होती. याबाबत निलेश राणेंना विचारलं असता ते म्हणाले वैभव नाईकांना जेलसी आहे. पाहुयात निलेश राणे नेमकं काय म्हणाले. जेलसीचा माझ्याकडे दुसरा म्हणजे जेलसीचं उत्तर नाही. ते का जळतात माझ्यावर हेचं उत्तर तेच देऊ शकतात. माझा भाग एवढाच आहे की मला सिक्युरिटी आमदार नसताना पण मिळालेली आहे. मी आमदारही नव्हतो. माझी ही सिक्युरिटी आमदारकीच्या अगोदरची आहे आणि थ्रेट परसेप्शन नावाची एक गोष्ट असते पोलीस डिपार्टमेंटमध्ये. मी जो हिंदुत्वाचा स्टँड घेतला, जे हिंदुत्वासाठी मी विषय हाताळले, ते सगळे विषय कदाचित थ्रेट परसेप्शनमध्ये त्याचं कन्व्हर्जन झालं असणार. हे पोलीस डिपार्टमेंटला माहीत, मी तुम्हाला सांगू शकणार नाही. हे आपल्याला पोलीस डिपार्टमेंटला विचारावं लागेल. पण माझा भाग एवढाच आहे की ज्यांना ज्यांना थ्रेट परसेप्शन आहे त्यांना त्यांना सिक्युरिटी मिळते. विषय राहिला की ही सिक्युरिटी आत्ताच मिळाली का, तर अजिबात नाही. मला ही सिक्युरिटी आमदार नसतानाही मिळाली, माझ्याकडे होती. हा भाग 2. भाग 3 असा की मला शहर विकास आघाडी असेल, जिल्ह्यामध्ये ज्या निवडणुका होत आहेत त्यावर मला लक्ष द्यायचं आहे. कोण माझ्यावर जळतो, का जेलसी आहे, ह्यावर लक्ष देण्याचा माझ्याकडे खरोखर वेळ नाही. कणकवलीचे नगराध्यक्षपदाचे भाजपचे उमेदवार समीर नलावडे यांच्या घराच्या ॲड्रेसवर मुस्लिम मतदार सापडलेत. ते बोगस आहेत की कुठून आले त्याचा सवाल आम्ही निवडणूक आयोगाला विचारलाय. भाजपला कधी मुस्लिम उमेदवारांना उमेदवारी देत नाही, मात्र त्यांना मुस्लिम मतं कशी काय चालतात असा थेट सवाल आमदार निलेश राणेंनी उपस्थित केला. कणकवलीमध्ये नगराध्यक्षपदाचे उमेदवार सन्माननीय समीर नलावडे हे भारतीय जनता पक्षाकडून निवडणूक लढत आहेत. त्यांच्या घरात मुसलमान वोटर हा नवीन ॲड झालेला वोटर आहे. हा कुठून आला, कसा आला? भारतीय जनता पक्षाला तर आपण जे काय बघितलं आहे, मुस्लिम समाज चालतच नाही. अशा वेळेला हे मतदार आले कुठून? अच्छा, नुसतं ह्या 2-3 मुसलमानांचा विषय नाही. हे मुसलमान तर समीर नलावडेच्या घरी दाखवले गेलेत. हा भाग जो आहे जो घरी दाखवला गेला आहे, ते घरी राहतात का? त्यांच्या ते राहतात तर मग इतके वर्ष ते कुठे होते? आत्ताच ते मतदार यादीमध्ये कसे आले? दुसरी गोष्ट, हे जे काय चाललं आहे ना प्रकार, 169 मतदारांचा हा जो गठ्ठा आहे तो समीर नलावडेंच्याच प्रभागामध्ये कसा वाढला ह्या निवडणुकीमध्ये, काय समजायला कारण नाही. म्हणून मी निवडणूक आयोगाला तक्रार केलेली आहे की आपण ह्याच्यावरती मला निर्णय द्यावा. आज इलेक्शन 9-10 दिवसावर आहे, तरी निवडणूक आयोगाचे अधिकारी सुट्टीवर आहेत. कोणाकडे दाद मागायची आम्ही? भाग 1. भाग 2, जरी सुट्टीवर असले तरी सोमवारपासून मी हा विषय हँडल करणार. गरज पडली तर आंदोलनाला बसणार. गरज पडली तर जेव्हा मतदान होईल, ज्या दिवशी संघर्ष करावा लागला बूथवर, पोलिंग बूथवर, तर त्या मतदारांना थांबवायचं काम मी करणार. कारण की हे चुकीचं होऊ देणार नाही. तुम्हाला जर निवडणूक लढवायची आहे तर फेअर अँड स्क्वेअर लढवा, पारदर्शकपणे लढवा. हा कुठला प्रकार आहे? इथून तिथून मतदार जमा करायचे, कुठून तरी बाहेरून पिल्लावळ जमा करायची आणि मतदार बनवायचे, असं नाही चालणार. तो जो बूथ लेवल ऑफिसर आहे त्याच्यावर पण मी तक्रार केली आहे. तो कोण आहे बूथ लेवल ऑफिसर इलेक्शन कमिशनचा, ज्यांनी हे मतदार आता वाढवलेत? कुठून आले हे मतदार? काय कारण आहे? ही सगळी कारणं जी आहेत ना, ती मला निवडणूक आयोगाकडून ऐकायची आहेत. मला ते काय सांगतायत मला बघायचं आहे. माझा आक्षेप तोच आहे, निवडणूक एका फेअर प्लेग्राऊंडवर झाली पाहिजे, समान सगळीकडे संधी सगळ्यांना असली पाहिजे. वर खाली जर निवडणुका झाल्या तर निवडणुकीला अर्थ काय? लोक कोणासाठी मतदान करत आहेत? खरं मतदान कळणारच नाही की लोकांनी खरं कोणाला मतदान केलं. आणि हे बाहेरून येऊन जे काय वरचं एक्स्ट्रा मतदान जे झालेलं आहे, खरं मतदान लोकांना कळणार नाही. म्हणून माझा तो आक्षेप आहे आणि आम्ही टोकाची भूमिका घेणार.
आमदार निलेश राणेंनी भाजपच्या प्रदेशाध्यक्षांना पुन्हा एकदा इशारा दिलाय. शेवटच्या टप्प्यात सगळंच बाहेर काढणार असल्याचं ते म्हणाले. ताळमेळ कोणी ठेवायचा असतो? प्रदेशाध्यक्षांनीच ना. प्रभाकर सावंत काय बोलतात त्याला काडीची किंमत नाही भारतीय जनता पक्षामध्ये, म्हणून त्यांनी तर बोलूच नाही कुठल्याही विषयावर. ते फक्त कोणाच्या तरी जवळ आहेत म्हणून त्या पदावर आहेत, मेरिटवर नाही. म्हणून प्रभाकर सावंतांनी कुठल्याही या विषयावर पडू नये. माझा विषय एवढाच आहे की एवढं मोठं पद प्रदेशाध्यक्ष, रत्नागिरीमध्ये एक न्याय, सिंधुदुर्गामध्ये एक न्याय. अच्छा, आम्ही सगळं 50-50वर ऐकत होतो. हे सगळं माझं काल बोलून झालं आहे. रत्नागिरीमध्ये अख्खी BJP फक्त 20 सीटांवर लढते, फक्त 20 सीट, आणि आम्ही इकडे 50-50% द्यायला तयार होतो. हे अजिबात कार्यकर्त्यांचं जे कारण सांगतायत ते साफ खोटं आहे. त्याच्यामध्ये काही तथ्य नाही. मी तुम्हाला सांगतो, कार्यकर्ते एवढे डिस्टर्ब झाले ह्या सगळ्या विषयामध्ये की एकतर तुम्ही राणेसाहेबांना ह्या निवडणुकीपासून बाजूला ठेवलं, त्यांचं ऐकलं नाही, आणि प्लस तुम्ही सांगताय की कार्यकर्त्यांची मागणी आहे. त्या मीटिंगमध्ये रवींद्र चव्हाण साहेब किती सक्रिय होते, किती वेळा फोन करत होते, ह्यांच्या इंटरव्ह्यू चालू होते उमेदवारांचे, आणि त्या काळा म्हणजे त्याच वेळेला सातत्याने चव्हाण साहेबांचे फोन होते. आता मला एक गोष्ट सांगावं, आमची बोलणी चालू असताना कणकवलीमधून आमच्या शिंदे साहेबांचा बॅनर काढण्याचं जे काम झालं ते का झालं? म्हणजे तुम्हाला ती युती नकोच होती. तुम्ही जे केलं ते जाणून बुजून केलं. आता कसा तरी पडदा टाकायला तुम्ही प्रयत्न करताय, पण तो तसा होणार नाही. लोकांना जे समजायचे ते लोक समजलेले आहेत. आम्ही राणेसाहेबांसाठी वाटेल ते कॉम्प्रोमाइज करायला तयार होतो. आपल्या कणकवलीमध्ये तर 1 सीटवर पण लढायला तयार होतो. बाकी सगळीकडे 50-50 द्यायला तयार होतो. एवढं सगळं असताना जर तुम्हाला युती नको होती तर ह्याला काय म्हणावं दुसरं? आणि प्रदेश अध्यक्ष एवढं महत्त्वाचं पद आहे. तुम्ही 3-3 दिवस एका जिल्ह्यात थांबता. अच्छा, महाराष्ट्रात निवडणुका किती लागल्या आहेत? नगरपंचायती आणि नगरपरिषदा जवळपास 250 ठिकाणी, पण तुम्हाला सिंधुदुर्गच दिसतो. 3-3 दिवस तुम्ही ह्या जिल्ह्यात येऊन थांबता. ठीक आहे, तो तुमचा भाग आहे, पण आम्ही सन्मान्य बावनकुळे साहेबांना बघितलं, सन्मान्य चंद्रकांत दादा पाटील साहेबांना बघितलं. त्यांचा एक स्टँडर्ड होता, त्यांनी एक उंचीवर जाऊन ह्या पदाला ठेवलं होतं. आम्ही त्यांचा जो कार्यकाळ होता तो जवळून बघितलेला आहे, म्हणून कदाचित आम्हाला ह्या विषयाचा आश्चर्य वाटतो. पण मी तुम्हाला सांगतो की हा सगळा वेळ त्यांनी महाराष्ट्राला दिला असता तर काय हरकत नव्हती. ते मीटिंगमध्ये काय काय बोलतात, फोनवर काय काय बोलतात, हे तुम्हाला निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात मी सांगणारच आहे. ते मीटिंगमध्ये काय ठरवतात, काय ठरलं, हे सगळं एवढं भयानक आहे की जिल्ह्याला उद्या किती नुकसान होईल ह्या सगळ्या विषयाचा हे आपण विचार पण करू शकत नाही. हा सगळा जो खेळ चालला आहे ह्याच्यामध्ये जिल्ह्याचा फायदा होणार नाही, काही ठराविक लोकांचाच फायदा होणार आहे. भयानक परिस्थिती करून ठेवतील हे जिल्ह्याचे. म्हणून मी एवढं का पाऊल टाकतोय, कारण का जर जिल्हा आपण आज नाही वाचवला तर उद्या हे सगळं काय करतील, चिखल करून ठेवतील. त्याच्यातून मग जिल्हा कसा बाहेर येईल ह्याची चिंता आम्हाला जास्त आहे. म्हणून मी हा विषय सातत्याने तुमच्यासमोर मांडतोय की कुठेतरी ह्या सगळ्या ज्या काही विषयाला कुठेतरी पूर्णविराम मिळावा, कुठेतरी थांबावा हा सगळा विषय. नाहीतर काय होईल, हा सगळा टोकाला जाणार विषय. आपण महायुतीमध्ये आहोत, काही गोष्टींचं भान ठेवलंच पाहिजे सगळ्यांनी, मी ठेवतो. पण हा जो विषय आहे तो आता अजून कठीण होत चाललेला आहे. आणि शेवटच्या टप्प्यात मी तुम्हाला काय काय झालं, ह्यांच्या मीटिंगमध्ये कशी काय काय वार्ता केली गेली, काय काय ठरवलं गेलं, कशी युती तोडायची हे ठरवलं गेलं, हे पण मी तुम्हाला शेवटच्या टप्प्यात सांगणार.
प्रभाग 3 मध्ये शिवसेनेच्या माध्यमातून जोरदार प्रचार केला जातोय। नगराध्यक्षपदाचे उमेदवार नीता सावंत कविटकर आहेत। काय सांगाल, तुम्ही जनतेमध्ये जाताय, प्रभाग 3 मध्ये प्रचार करताय, कसा प्रतिसाद मिळतो? एक वकील पण तुम्ही आहात आणि आता जनतेत जात असताना तो प्रतिसाद कसा असतो? प्रभाग 3 मध्ये आमचा प्रचार सुरू झालेला आहे। माझ्यासोबत माझे नगरसेवक म्हणून वैभव म्हापसेकर आणि दीपालीताई सावंत ह्या आहेत। मी नगराध्यक्षसाठी ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर उभी आहे। आणि आपण जो प्रश्न विचारला, जरी मी ॲडव्होकेट असले तरी जेव्हा मी आता प्रचारासाठी 3 मध्ये फिरते तेव्हा लोकांचा चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे। त्यांच्या अडीअडचणी आम्हाला त्या सांगत आहेत, काही कामाची जी करावायची आहे 3 मधली तीही सांगत आहेत आणि लोकांचा पूर्ण सहभाग आहे। कारण एक सुशिक्षित चेहरा म्हणून आणि उच्च शिक्षित चेहरा म्हणून आणि सर्वसामान्य कुटुंबातील म्हणून मी नगराध्यक्ष म्हणून त्यांना पसंत पडत आहे, असं त्यांच्या एकंदर वागण्यावरून आणि आशीर्वादावरून दिसून येत आहे। इथल्या जनतेला, मतदारांना काय आवाहन कराल तुम्ही? विकासाचं आवाहन करणार। दीपकबाईंच्या माध्यमातून इथे खूप विकास कामं झालेलीच आहेत, पण आता काही बाकी विकास कामं आम्ही दीपकबाईंच्या माध्यमातून आणि संजूबाईंना सांगून इथून करून घेऊ। इकडचे सर्व प्रश्न, आता इकडे थोडे प्रश्न प्रलंबित आहेत, ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू। प्रत्येकाशी आम्ही बोलतोय आणि त्यांना विचारतोय की तुमचे काय प्रश्न आहेत, तुमच्या काय समस्या आहेत, त्या समस्या सोडवण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करणार आहे। निश्चितच तुमचा यावेळी प्रभाग बदललाय, थोडासा अर्धी मतं इथे आलेली आहेत, उमेदवारी दिलेली आहे, काय सांगाल? नमस्कार, मी दीपाली सावंत, उमेदवारी दिलेली आहे। माझे पण तिकडची मतं बरीच इकडे आहेत, पण ह्याच्यापूर्वी पण आम्ही चांगला विकास केलेला आहे आणि दीपकबाईंच्या माध्यमातून बरीच कामं मी माझ्या वॉर्डमध्ये केलेली आहेत। त्याच्यामुळे चांगला उत्कृष्ट प्रतिसाद आहे, आम्हाला रिस्पॉन्स चांगला आहे दोन्हीकडे। नवीन असून सुद्धा 3 नंबरमध्ये मला चांगला रिस्पॉन्स आहे आणि वैभव माझ्या बरोबर आहेत तेच। आणि ह्याच्यापुढे पण आम्ही आहेत ती कामं प्रलंबित असलेली सगळी आम्ही मार्गी लावू। आणि दीपकबाईंशिवाय विकास कोणी करू शकत नाही, दीपकबाईंशिवाय विकास होणार पण नाही सावंतवाडीचा, हे त्रिवार सत्य आहे। कणकवली शहर विकास आघाडीला शिंदे सेनेचे आमदार निलेश राणे यांनी पाठिंबा दिलाय। आता निलेश राणे हे कणकवली मैदानात उतरल्यानंतर समीर नलावडेंनी निलेश राणे यांना प्रत्युत्तर दिलाय। निलेश साहेबांनी एकच वाईट केलं की मी ॲक्च्युली राणे समर्थक आहे, मी राणे फॅमिलीचा एकदम जवळचा आहे, तर माझ्या घराच्या बाबतीत जे निलेश राणे साहेबांनी केलं ते अतिशय दुर्दैवी आहे। त्यांनी इतक्या खालच्या पातळीला येऊन माझ्या घरापर्यंत येता नाही होतं। आलेच असतील तर मी त्यांना आठवण करून देतो की ज्यांच्याबरोबर आता निलेश साहेब राणे ज्यांच्यासाठी प्रचार करतायत, ज्यांच्यासाठी आव्हान करतायत की मी दर 2 तासांनी इथे येणार, तर याच लोकांनी, याच उमेदवारांनी राणे साहेबांचा नगरपंचायतमधला फोटो अक्षरशः कोपऱ्यात कचऱ्यात टाकला होता आणि तोच राग आम्ही मनामध्ये धरून 2018च्या निवडणुकीला याच पारकर उमेदवाराला पाडलं होतं आणि मुद्दामून आम्ही फोटो साहेबांचा तेवढ्याच मानाने उचलून घेऊन तो मी निवडून आल्यानंतर नगरपालिकेत तेवढ्याच सन्मानाने आणि आदरपूर्वक लावलेला आहे। हे विसरता नाही कोणी, हे आम्ही विसरलो नाहीये, पण माझी अपेक्षा होती की हे निलेश साहेबांनी विसरता नाही होतं। मालवणमध्ये देखील आमदार निलेश राणे यांनी वैभव नाईकांना घेऊन शहर विकास आघाडी का केली नाही असा सवाल भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार समीर नलावडे यांनी उपस्थित केलाय। मला वाटतं चांगलं काम करतायत निलेश साहेब, त्यांनी जर इथे शहर विकास आघाडी केली तर माझा तुम्हाला प्रश्न आहे, त्यांनी मालवणमध्ये शहर विकास आघाडी का केली नाही? मालवणमध्ये सुद्धा उबाटाला घेऊन शहर विकास आघाडी वैभव नाईकांना घेऊन केली पाहिजे होती। कणकवलीत वैभव नाईक आणि निलेश साहेब एकत्र, मग मालवणात वैभव नाईक आणि निलेश साहेब विरुद्ध का? तर मालवणमध्ये सुद्धा ते एकत्र आले पाहिजे होतं। हेच जी शहर विकास आघाडी तिकडे झाली असती तर बरं झालं असतं। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। शेवटच्या टप्प्यात सगळंच बाहेर काढणार, निलेश राणेंचा इशारा।
निलेश राणे वैभव नाईकांची मालवणात आघाडी का नाही, समीर नलावडेंचा पलटवार. आणि शिरोडा ताज प्रकल्पाबाबत मंत्री नितेश राणेंची मोठी घोषणा. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.